तुम्ही हे सगळे 7 दिवस मुलांना खूप इम्पॉर्टंट गोष्टी आणि ट्रिक्स शिकवल्या आहेत. Now I move forward to introduce one more personality. It's my pleasure and honor to definitely introduce him, and he is Mr. Pravin Thispay. He is an Indian chess grandmaster, the first Indian to get a chess grandmaster norm, and the first Indian to win the Commonwealth Chess Championship. In 2007, he won the FIDE rated 1 India. It's my pleasure and honor. I hope I'm clear to everyone. According to chess metrics, at his peak in August 1981, Mr. Pravin Thispay's play was equivalent to a rating of 2571 and was ranked number 141 in the world. In 1997, he became the third Indian to attain the Grandmaster title after Anand and Dibendu Bora. Pravin Thispay is married to women international master Bhagyashree Ji Sathe Thispay. सो माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा असणार आहे की लग्न झाल्यानंतर तुम्ही आणि भाग्यश्री मॅमनी एकाच वेळेस नॅशनल चॅम्पियनशिप जिंकली होती, तर हा त्यांचा पायगुण म्हणायचा की सर तुम्ही त्यांना लकी ठरले होते? नाही, म्हणजे बुद्धिबळामुळेच आमची ओळख झाली आणि आम्ही लग्नापूर्वी दोघेही नॅशनल चॅम्पियन होतो आणि लग्नानंतरही आम्ही जिंकलो. त्यामुळे परंतु मला वाटतं की लग्नामुळे एकमेकांना पूरक असा फार महत्वाचा रोल मिळाला. कारण जेव्हा आपण टुर्नामेंट खेळायला जातो परदेशी, कधी कधी 2-3 टुर्नामेंट कंटिन्युअस असतात, तर त्यावेळी बरेचसे लोक होमसिक होण्याची शक्यता असते, कारण बुद्धिबळाच्या स्पर्धा लांब 15-15 दिवस चालणाऱ्या असतात. तर त्यावेळी ते एक आम्हाला नेहमी ऍडव्हान्टेज असायचं की आम्ही वर्षभर जवळजवळ खेळत असलो तरी देखील बरोबरच असायचो. आणि अर्थात प्रॅक्टिस करायला, कधी कोणाचं मत विचारायचं असेल, ओपिनियन जर आपल्याला पाहिजे असेल तर या पोझिशन मध्ये कसं खेळावं, तर ते दुसरा प्लेयर भेटेपर्यंत वाट बघायची आणि मग ती एक एन्झायटी तोपर्यंत हे करण्यापेक्षा ताबडतोब आपले डाऊट सॉल्व्ह होतात. तर त्यामुळे एक ज्ञानामध्ये भर पडते. ते खूप असं म्हणजे एक पोषक वातावरण उत्पन्न होतं मला वाटतं, आणि तो एक खूप महत्वाचा घटक आहे असं मला वाटतं. वाव, ग्रेट. आपण जसं म्हणतो बिहाइंड एव्हरी सक्सेसफुल मॅन देयर इज अ विमेन. आय थिंक तुम्ही दोघंही एकमेकांसाठी संपूर्ण वेळ होतात, म्हणून आय थिंक वेअर यू आर टुडे इज द रिझन बिहाइंड इट. सर, नेक्स्ट आय वुड लाईक टू आस्क यू की पहिल्या चॅम्पियनशिप बद्दल काही शेअर करणार का आमच्यासोबत? पहिली चॅम्पियनशिप म्हणजे आयुष्यातली पहिली चॅम्पियनशिप की पहिली नॅशनल चॅम्पियनशिप? आय थिंक नॅशनल चॅम्पियनशिप बद्दल आपल्याला माहिती आहे, पण आयुष्यातील पहिली चॅम्पियनशिप जी आपली होती ती काय एक्सपिरियन्स होता? हाऊ वॉज इट? खरं म्हणजे तो मजेदार एक मला वाटतं अनुभव होता. कारण सुरुवातीला आम्ही घरी खेळायचो आणि मग काका मामा किंवा वडिलांचे मित्र वगैरे यांच्याशी आम्ही खेळायचो आणि एक सॉर्ट ऑफ देशी पद्धतीने आम्ही खेळायचो. इनपासंट माहिती नव्हतं, कॅसलिंग माहिती नव्हतं. परंतु एक हळूहळू म्हणजे आम्हाला आई वडिलांनी शिकवलं, तर मी आणि माझा थोरले बंधू आम्ही आई वडिलांना 3 महिन्यामध्येच हरवायला लागलो. तर आम्हाला थोडा त्यामुळे एक जरा अशी एक भूक असायची की आपण जरा इंटेलेक्च्युअल आपली ऍक्टिव्हिटी दाखवावी आणि सर्वांना आम्ही विचारायचो. असं करता करता हळूहळू मग शाळेमधल्या विद्यार्थ्यांना वगैरे पण हरवायला लागलो. मग एक इंटर स्कूल चॅम्पियनशिपचे नोटीस पेपरामध्ये असं आलं की इंटर स्कूल चॅम्पियनशिप होणार आहे. तर त्यावेळी मी जाऊन मग मी पीटीच्या सरांना सांगितलं की आपल्या इंटर स्कूल मध्ये मला खेळण्यात रस आहे आणि मी खेळतो हा खेळ. तर त्यांनी काय सांगितलं की आपण काही टीम पाठवत नाही, आपण फक्त क्रिकेटची टीम पाठवतो. तर मग प्रिन्सिपॉल पर्यंत जाऊन देखील मग रिलीफ मिळाला नाही. मग माझी आई होती, ती शिक्षिका होती दुसऱ्या शाळेमध्ये, म्युन्सिपल स्कूलमध्ये. तर ती म्हणली की असं असेल तर आपण शाळा बदलूया. आणि मग आम्ही शाळा बदलली आणि बालमोहन विद्यापीठ ऐकलं असेल, शिक्षण महर्षी दादासाहेब रेगे यांना आई स्वतः भेटली आणि माझा आणि माझ्या धाकट्या भावाचा इंटरव्ह्यू घेतला आणि आम्हाला ऍडमिशन अर्ध्या वर्षावरती म्हणजे दिवाळीच्या सुट्टीमध्ये दिली आणि मी इंटर स्कूल खेळलो. अर्थात पहिल्या वेळी इंटर स्कूल खेळलो तर मला असं आढळून आलं की आपल्याला हरवणारे म्हणजे मी 2 डाव हरलो मला वाटतं आणि इतका काही चांगला झाला नाही. परंतु एक असा अंदाज आला की आपल्यापेक्षा चांगले खेळणारे बरेच जण आहेत, असा एक अंदाज आला. आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी मी चॅम्पियन झालो. त्यावेळी माझे 9 पैकी 9 गुण झाले. तर या एका वर्षामध्ये मला खूप बघायला मिळालं, म्हणजे की इंटर स्कूल टुर्नामेंटच्या अनुषंगाने आणि संघटनेचे वगैरे खेळाडू आले. तर त्यावेळी आपल्याला किती कळत नाहीये आणि आपल्याला किती कमी माहिती आहे ह्याची जाण लवकर झाल्यामुळे मला वाटतं की एक प्रगती जी आहे ती चांगली होऊ शकली. कारण आपल्याला जे वाटतं
त्याच्यामध्ये आपल्याला किती माहिती नाही आहे याची कल्पना लोकांकडून मिळायला लागली. आणि त्यामुळे पहिली चॅम्पियनशिप जेव्हा जिंकलो त्यावेळी देखील बऱ्याच सिनियर नॅशनल खेळाडूंनी दाखवून दिलं की अरे तू हे खेळलास पण ते असं खेळला असता तुझा ऑपोनेंट तर तू जिंकला नसतास. आणि अशा प्रकारचे अनुभव आल्यामुळे शिकायची सवय मिळाली. म्हणून पहिली चॅम्पियनशिप फार मला वाटतं की अशी अविस्मरणीय अशी वाटते मला. यावरून काय असं विचारायचं वाटतं आपल्याला की आपण सुरुवात कधी केली बुद्धिबळाची, आणि आताच्या मुलांना जर आपल्याला गायडन्स द्यायचा असेल की कोणत्या वयात आपण बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली पाहिजे, ती गोडी निर्माण झाली पाहिजे, तर व्हॉट एज वुड यू रिअली टेल द स्टुडंट्स टू स्टार्ट टू प्ले चेस? आता काय झालंय, आता लवकर वयामध्ये खेळायची सुरुवात झालेली आहे. इन द सेन्स की आता नॅशनल चॅम्पियनशिप सुद्धा अंडर 6 साठी होते. म्हणजे 6 वर्षाच्या खालच्या मुलांसाठी सुद्धा नॅशनल चॅम्पियनशिप होते. परंतु पूर्वी ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी फक्त ज्युनियर साठी स्पर्धा व्हायची. तर एक मॅच्युअर झाल्यानंतर 7-8 वर्षाच्या मुलांनी 10 वर्षाच्या मुलांनी खेळणं ही त्यावेळी प्रथा होती. आणि आता 3ऱ्या किंवा 4थ्या वर्षी 5व्या वर्षी देखील शिकवतात. तर डावाचा जो म्हणजे नेचर ऑफ गेम आपण जे म्हणतो तर तो देखील बऱ्यापैकी बदललेला आहे. आणि आता गेम खूप फास्ट झालेला आहे पहिल्यापेक्षा. आणि त्यामुळे लवकर शिकवणं हे चांगलं आहे. परंतु एक माझा अनुभव असा आहे की ज्यांना जर तुम्ही 8 किंवा 9च्या नंतर शिकवलं किंवा अगदी ग्रोनअप मनुष्याला म्हणजे 18 वर्षाच्या किंवा 20 वर्षाच्या मनुष्याला शिकवलं तर 20 वर्षाच्या किंवा 18 वर्षाच्या मुलाला किंवा मुलीला शिकवणं हे खूप सोपं जातं. आणि 8 किंवा 10 वर्षाच्या मुलीला शिकवणं त्यापेक्षा थोडं कठीण जातं. आणि 4 किंवा 5 वर्षाच्या मुलीला शिकवणं खूप कठीण जातं. कारण हा लॉजिक बेस्ड गेम आहे. पण दोन गोष्टी आहेत, त्यांनी लॉजिक डेव्हलप पण होतं तुमचं. तर योग्य पद्धतीने शिकवलं तर अगदी लहानपणी मुलाला त्याच्या पर्सनॅलिटी बिल्डिंग मध्ये म्हणजे त्याच्या सुधारणा व्हावी यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतात. जिकडे जिकडे चेसिंग स्कूल केलेलं आहे म्हणजे आर्मेनियामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवलं जातं 4 वर्ष, सिंगापूरमध्ये आहे, आणि बाकी ठिकाणी तो ऑप्शनल आहे म्हणजे तो करिक्युलमचा भाग नाहीये, परंतु तो शिकवला जातो. USA मध्येही आहे आणि भारतातही 2 स्टेट्स मध्ये आहे, गुजरात आणि तामिळनाडूमध्ये. तर हा जो कंपल्सरी एज्युकेशनचा भाग आहे त्याचा हेतू काही चॅम्पियन बनवणं हा नाहीये, तर एक लॉजिकल म्हणजे विचार करणे विचारसरणी ज्याची आहे अशा प्रकारचे नागरिक बनवणं, एक सुदृढ सक्षम नागरिक बनवणं हा त्याच्याकडे एम आहे. आणि आता सेशन स्कूल प्रोग्रामला आर्मेनियाचे ग्रँडमास्टर आले होते, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पहिल्या स्टँडर्ड पासून आम्ही शाळेमध्ये सुरू करतो. तर पहिल्या स्टँडर्ड मध्ये त्यांच्याकडे 5 किंवा 6 वर्ष असतील, तर शाळेमध्ये शिकवण्याचं ते योग्य वय असं मला वाटतं. म्हणजे आणि मला असं वाटतं की ती जी एक एज असते 5 ऑनवर्ड्स, ते ऍब्झॉर्प्शन लेवल आपलं खूप जास्त असतं, आणि असं म्हणतात की त्या एज मध्ये जे आपण बघतो शिकतो ते जास्त टर्म पर्यंत आपल्याला लक्षात पण राहतं. सो मे बी दॅट इज ऑल्सो अ रिझन दॅट वी कॅन डू दॅट. हो, फक्त त्यावेळी महत्वाची गोष्ट अशी आहे की जर कोणी मेमोराईज करायला शिकत असेल आणि कोणी खरोखर ते ज्ञान ते मिळवायला बघत असेल तर मेमोराईज जर करायला बघतो, ज्याची मेमरी चांगली आहे त्याला सुरुवातीला चांगले सक्सेस मिळतील, परंतु त्याच्याकडे त्याच्यामध्ये विचार करण्याची क्षमता उत्पन्न होणं हे मॉनिटरिंग फार आवश्यक आहे पेरेंट्सना देखील आणि कोचेसना. कारण लहान वयामध्ये एखादी गोष्ट असते ती लक्षात ठेवणं फार इझी असतं, म्हणजे मेमरी खूपच चांगली असते, परंतु आकलनशक्ती एवढी चांगली नसते. कधी कधी एखादी गोष्ट समजली नाही तर विचारायची हिंमत नसते. कधी कधी म्हणजे मुलं अशी शाय असतात की हे असं का असं विचारत नाही. तर त्यामुळे आपण शिकवतो लहान वयात त्यावेळी ते खरोखरच प्रगती चांगली करू शकतात. आणि फक्त त्यांना इन्क्विजिटिव्ह बनवणं म्हणजे त्यांनी खूप प्रश्न विचारणं हे आवश्यक आहे. आणि त्याकडे म्हणजे कोचेस आणि पेरेंट्स यांनी ते बघितलं पाहिजे की आज तू काय शिकलास किंवा आज तू काय शिकलीस अशा प्रकारचे जर प्रश्न विचारले पेरेंट्सने सुद्धा इंटरेस्ट दाखवून, तर मला वाटतं की मुलाचा विकास व्हायला त्याच्यामध्ये मुलाचा किंवा मुलीचा मदत होईल. बरोबर आहे, म्हणजे त्यात टीचिंग स्किल्स पण अगदी तेवढाच इम्पॉर्टंट आहे. प्रवीण सर, मी तुमच्याकडे परत येणार आहे, बट बिफोर दॅट मी आता श्री शरदजी वजे यांच्याकडे वळते. आणि बिफोर आय आस्क हिम एनिथिंग आय वुड लाईक टू इंट्रोड्यूस हिम. चॅलेंजर चेस अकॅडमीचे ते संस्थापक आहेत. 2014 ते 2019 सलग कॅन्सरग्रस्त मुलांना त्यांनी शिकवले आहे. 8 राज्यांमध्ये 116 संस्थांमध्ये आणि 8586 मुलांसोबत एकत्र खेळले देखील आहेत. सलग 3 वर्ष 1 मे ते 31 मे बुद्धिबळ महोत्सव मुंबईमध्ये त्यांनी भरवला. आणि या व्यतिरिक्त देखील मल्लखांब आणि जिम्नॅस्टिकची त्यांना अतिशय आवड आहे. तर शरद सर, फर्स्ट ऑफ ऑल अ व्हेरी हार्टी वेलकम टू यू. आणि सर्वात पहिला प्रश्न, मोस्ट वेलकम सर, आय वुड लाईक टू आस्क यू की चॅलेंजर चेस अकॅडमी जी आहे याची कल्पना आपल्याला कशी सुचली?
नाही, मुळात आधी मी बरीच वर्ष बुद्धिबळ ज्यावेळेस खेळत होतो त्यावेळेस आपण नुसतेच खेळतो आणि बऱ्याचशा स्पर्धा होताना आपण बघत असतो. कारण बुद्धिबळ संघटनेमध्ये, मुंबई बुद्धिबळ संघटनेच्या ऑफिसमध्ये जात असताना आपल्याला दिसत असतं की तिथे स्पर्धा होत आहे, परंतु जर स्पर्धा ऑर्गनाईज करायची असेल किंवा बुद्धिबळाची जर कोणती ऍक्टिव्हिटी जर आपल्याला करायची असेल तर ती एक शरद वजे म्हणून करण्यापेक्षा त्याला एक ऑर्गनाइज एफर्ट्स व्हावे, की एका सुयोग्य पद्धतीने ते व्हावेत, म्हणून चॅलेंजर चेस अकॅडमीची स्थापना केली. आणि सुरुवातीला मात्र ती फक्त ऑब्झर्वेशन स्टेजमध्येच होती, कारण आम्ही ज्यावेळेस पहिली अखिल भारतीय स्पर्धा ऑर्गनाईज केली त्यावेळेस चॅलेंजर चेस अकॅडमी कागदावरतीच होती, कारण मी जरी त्याचा संस्थापक असलो तरी. पण ती आमच्या यंग चॅलेंजर्स संस्था जी आहे त्याने पहिली अखिल भारतीय स्पर्धा ऑर्गनाईज केली. त्यावेळेस बुद्धिबळ संघटना स्पर्धा कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते हे जवळून बघितल्यानंतर त्याच्या आधी 1987ला आम्ही स्टेट सिलेक्शन घेतली होती, परंतु शरद वजे किंवा आमच्याकडे गोरेगावात बुद्धिबळासाठी एक्सक्लुझिव्हली अशी संस्था नव्हती. आम्ही गोरेगाव जिमखान्यातर्फे ती जरी घेतलेली असली तरी ऑर्गनाइज्ड एफर्ट करण्यासाठी म्हणून चॅलेंजर चेस अकॅडमीचा हा प्रयत्न आम्ही 94ला सुरू केला. ओके, व्हेरी नाईस. सो यात मी एक तुमच्या इंट्रोडक्शन मध्ये वाचलं की कॅन्सरग्रस्त मुलांना तुम्ही शिकवलं आहे, तर त्यांच्याकरिता बुद्धिबळ कोचिंग कधी सुरू केली आणि त्यांना शिकवताना असं तुम्हाला वाटलं का की कॅन्सर पेशंट्स आहेत तर त्यांना आत्मसात करायला कुठे कमी पडतायत किंवा असे काय एक्सपिरियन्सेस आहेत त्या मुलांसोबत आपले? ऍक्च्युली 2014 साली पहिल्यांदा मला टाटा मेमोरियल हॉस्पिटलकडनं कॉन्टॅक्ट केला गेला, की मलाही त्यावेळेसच कळलं की टाटाची टीम जी एक्सक्लुझिव्हली कॅन्सरमधनं बऱ्या झालेल्या मुलांची 10 ते 15 मुलांची टीम, 15 वर्षाखालच्या मुलांची त्यांनी सिलेक्ट केलेली आहे. आणि रशियामध्ये मॉस्कोमध्ये दरवर्षी वर्ल्ड विनर्स गेम्स होतात जे एक्सक्लुझिव्हली कॅन्सरमधनं बऱ्या झालेल्या मुलांसाठीच होतात आणि बरेच देश त्याच्यात असतात, परंतु भारतातर्फे त्यांनी टाटा मेमोरियल हॉस्पिटलला प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणजे मुलांचं सिलेक्शन असेल, परंतु ही सर्व मुलं कॅन्सरमधनं बरी झालेली आहेत ही कंडिशन होती. आणि या सर्व मुलांना 2 ते 3 महिने हातात असायचे. पहिल्यांदा ज्यावेळेस त्यांनी मला अप्रोच केला त्यावेळेस नेमकी टुर्नामेंट कशा पद्धतीने चालते, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स काय आहेत, बायलॉज काय आहे याची तेवढी सुरुवातीला कल्पना नव्हती, ऑर्गनायझर्स नाही नव्हती. परंतु ही जी मुलं असतात कॅन्सरमधनं बरी झालेली, या मुलांना ज्यावेळेस सिलेक्ट केलं जातं तेव्हा क्रायटेरिया एकच असतो की ते म्हणजे कॅन्सरमधनं बरी झालेली आहे. त्यांना बुद्धिबळ किंवा इतर जे गेम असतात ते येत नसतात. कदाचित त्यांना बहुतेकांकडे बुद्धिबळाचा सेटही नसतो. अशा याच्यात 0 बुद्धिबळापासून ती मुलं तयारी करतात आणि 2 ते 3 महिने प्रॅक्टिस करून ट्रेनिंग घेऊन ती वर्ल्ड लेवलसाठी, वर्ल्ड इव्हेंटसाठी मॉस्कोला, रशियाला जातात आणि तिथे पार्टिसिपेट करतात. हे जास्त कौतुकास्पद होतं त्या मुलांसाठी खास करून, कारण आयुष्यातली एक लढाई त्यांनी जिंकलेली असते कॅन्सरसाठी. परंतु अशा प्रकारे बुद्धिबळ आणि बुद्धिबळ हे अडथळ्यांवरती कशी मात करायची हे पण शिकवतं. दुसरं, बुद्धिबळासाठी एक अत्यंत महत्वाचं म्हणजे यू हॅव टू बी फिजिकली फिट टू प्ले चेस. तुम्हाला जर सर्दी खोकला झाला असेल किंवा अंगात जर कणकण असेल तर तुम्हाला चेसवरती कॉन्सन्ट्रेट करता येत नाही. फिजिकल फिटनेस हा बुद्धिबळाचा पहिला बेस आहे, बाकीच्या गोष्टी आपोआप येतातच. आणि हे लक्षात घेऊन त्या मुलांचं, कॅन्सरमधनं बऱ्या झालेल्या मुलांना, त्यांचे ब्रेन खूप चांगले काम करणारे असतात, वेळ असतो आणि ती खूप चांगली आणि फास्ट पिकअप करणारी मुलं होती. 6 वर्ष मी त्यांना शिकवलं. वाव, म्हणजे अगदी सुपर्ब असा आगळा वेगळा तुमचा पूर्ण हा एक्सपिरियन्स आणि जर्नी राहिली आहे. पूर्णपणे नवीन अनुभव होता की आजपर्यंत अशा प्रकारचं. कॅन्सर सर्वायव्हर्स आहे ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय. ओके, थँक्यू सो मच सर. मी परत तुमच्याकडे पण येणार आहे, पण त्यापूर्वी आय वुड लाईक टू इंट्रोड्यूस आवर थर्ड डिग्निटरी ऑन द पॅनल आणि ते आहेत श्री मकरंदजी वेलणकर सर. बुद्धिबळ जल्लोषचे आयोजक आहेत ते स्वतः. आदिवासी मुलांमध्ये बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार करण्यात अगदी अग्रेसर. नेहमीच महाराष्ट्र बुद्धिबळाचे प्रेरणास्थान या पुरस्काराची संकल्पना त्यांची असून त्यांनी या पुरस्काराची सुरुवात केली आणि बुद्धिबळातून आत्मविकास यात त्यांनी एमफिल देखील केला आहे. तर अ व्हेरी हार्टी वेलकम टू मकरंदजी ऑन द पॅनल. थँक यू. मोस्ट वेलकम. सो सर, आय वुड लाईक टू आस्क यू की
तुमची जर्नी प्लीज आम्हाला सांगा की तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली आणि तुम्ही कुठपासून सुरुवात केली. हाऊ डिड यू स्टार्ट प्लेइंग चेस? बुद्धिबळ तसं पाहिलं तर लहान असताना आजोबांनी शिकवलं आणि पुढे आमचे आदरणीय मोहन फडके सर यांनी त्या खेळात आवड निर्माण केली आणि बुद्धिबळाचं संयोजन हा जो विषय आहे तर त्याचं आदरणीय भाऊसाहेब पडसलगीकर यांच्यामुळे मी बुद्धिबळाच्या संयोजनात आलो आणि आज या दोन्ही ठिकाणी खूप चांगल्या तऱ्हेने मला आनंद मिळतो बुद्धिबळातून आणि बुद्धिबळ शिकवणे आणि बुद्धिबळाचं संयोजन करणे या दोन्ही ठिकाणी आम्ही काम करतो. वा, मला वाटतं सगळ्यांची सुरुवात काका, मामा किंवा आजोबा किंवा घरातली अशी एखादी व्यक्ती हू इज अ गाईड टू अस तिथपासनं चांगल्या गोष्टींची सुरुवात नक्की होते. सो गोइंग फॉरवर्ड, बुद्धिबळ जल्लोष ही कल्पना काय आहे आणि कशी सुचली? गाईडच. बुद्धिबळ जल्लोष हे एक खरंच एक कन्सेप्ट आहे आणि मी जेव्हा अनेक ठिकाणी बुद्धिबळ स्पर्धांसाठी मी बरेच ठिकाणी गेलो, म्हणजे मला कुंटे काकांमुळे ग्रँड मास्टर अभिजित कुंटे बरोबर अनेक ठिकाणी जायला मिळालं. तर हे सगळं बघताना असं लक्षात येत होतं की हा खेळ हवा त्या प्रमाणात का वाढत नाहीये, असे काही प्रश्न माझ्या मनात निर्माण होत होते. तर तो विचार करताना मला असं लक्षात आलं की हा खेळ हा बंद हॉलमध्ये खेळला जातो. जोपर्यंत हा खेळ बंद हॉलमधनं बाहेर येणार नाही तोपर्यंत हा खेळ वाढायला मर्यादा येणार. तर हा विचार करताना मग तो कसा आणूयात, काय करूयात, ह्याच्यावरती विचार सुरू झाला. तो विचार करताना लक्षात आलं की मग आपण मैदानावरच बुद्धिबळ स्पर्धा घेतली तर, की जेणेकरून सगळ्यांना ते बघता येईल. कसं होतं आमच्याकडे थोडं बुद्धिबळाच्या इथे आम्हाला प्रेक्षक वर्ग नाही बुद्धिबळाला, कारण एक तर काही आमचे नियम पण आड येतात की स्पर्धेच्या वेळेला चला सगळ्यांनी बाहेर व्हा, हा जो काही भाग येतो. तर माझं असं म्हणणं आहे प्रेक्षक नसतील तर तुमचा खेळ वाढणार कसा, तो लोकांपर्यंत पोहोचणार कसा. तुमचे खेळाडू एक हिरो म्हणून जर का लोकांसमोर यायचे असतील तर त्यासाठी त्यांना कळणारा म्हणजे तो म्हणजे त्या खेळाडूला हिरो म्हणून समजणारा एक वर्ग तयार व्हायला पाहिजे. तर हा सगळा जो आहे त्यावेळी हा खेळ जास्तीत जास्त जणांपर्यंत रुजला पाहिजे, वाढला पाहिजे. तर ह्याच्यातून ती जल्लोषची कल्पना आली. मग जल्लोषचं एक जे डिझाईन तयार केलं की तेव्हा साधारण असं होतं की बुद्धिबळ स्पर्धेला 100-125 मंडळी म्हणजे खूप सुपर सक्सेसफुल स्पर्धा, असा तो काळ होता. मी 2003 सालची गोष्ट बोलतोय. तर तेव्हा थोडस अग्रेसिव्ह आपण जर का केलं तर, आणि ग्राउंड आपण घेतोय एक 10,000 स्क्वेअर फूटचा पेंडॉल, अशा स्वरूपाची थोडी आम्ही जाहिरात केली त्याची. आणि तेव्हाच मला आठवते की पहिली लाईन होती की पहिला फक्त 400 लोकांना प्रवेश, आणि हीच लाईन अशी झाली एकदम कॅच की अरे 400 लोक बुद्धिबळ एका वेळेला खेळणार आहेत, असं एक उत्सुकता सगळ्यांच्या मनात त्यांनी निर्माण केली. आणि मग तो एक एक भाग वाढत गेला. दुसऱ्या वर्षी फक्त पहिला 600 लोकांना प्रवेश, आणि ही टार्गेट आम्ही कम्प्लीट करत गेलो. महत्वाचं म्हणजे, आणि असं करत 1000 लोकांचा बुद्धिबळ जल्लोष हे एक सेट तयार झाला की 1000-1200 लोक त्यात खेळतात आणि ग्राउंडवर होतं. आता मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की बुद्धिबळ खेळ वाढवायचा असेल तर बुद्धिबळ खेळाडूंनाच बुद्धिबळाची माहिती सांगण्यात काही मतलब नाही, त्यांना इतरचा वर्ग तिथे आला पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं की संध्याकाळच्या वेळेला वेगवेगळे कार्यक्रमांची आखणी केली. संध्याकाळपर्यंत स्पर्धा, संध्याकाळी इतर वर्ग तिथे यावा म्हणून म्हणजे आपले प्रथितयश गायक, प्रथितयश डॉक्टर, असं एक एक दिवस एक एक त्यांचं आम्ही व्याख्यान लेक्चर ठेवायचं. त्यांनी बुद्धिबळ सोडूनचा वर्ग तिथे यायचा. तो वर्ग तिथे आल्यामुळे त्यांच्यापर्यंत आम्ही आमचं बुद्धिबळाची माहिती सांगायचो की बुद्धिबळ का खेळा, त्याचे फायदे काय आहे, हे तुम्ही कसं तुम्हाला उपयोगी हा खेळ आहे, असं करत तो एक आखणी केली. दुसरे एक त्यात आम्ही महत्वाचा भाग असा केला की देणगी घ्यायची नाही, असं आम्ही पहिल्यांदा ठरवलं की बुद्धिबळ हा राजांचा खेळ आहे, तर राजांनी मागायचं नाहीये कोणाकडे. मग काय करता येईल, तर मग आम्ही असा विचार केला की जे प्रायोजक आहेत तर प्रायोजकांना आपल्याला तिथे कसं इंट्रोड्यूस करता येईल त्या बुद्धिबळ जल्लोष या कन्सेप्ट मध्ये. मग आम्ही एका बाजूला प्रायोजकांचे काही स्टॉल्स तयार केले. जवळपास 60-70 स्टॉल्स असायचे. त्यांना आम्ही सांगायचो की आम्ही तुमचे ग्राहक आहोत, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, कारण शेवटी चेस प्लेअर हा कोणाचा तरी ग्राहक आहे. तर हे जे नातं तयार झालं त्या नात्यामुळे अजून त्याचा जल्लोष सगळ्यांपर्यंत पोहोचायला मदत झाली. असं करत करत आम्ही ते वाढवत गेलो. ह्याने प्रायोजक येत गेले, कारण शेवटी प्रायोजकांना काय पाहिजे असतं
तर आपली जाहिरात बघणारा वर्ग हा किती प्रमाणात आहे हे त्यांना पाहिजे असतं. तर मग तो वर्ग इथे तयार झाला. जवळपास त्या 4 दिवसात 10,000 पेक्षा जास्त मंडळी तिथे येऊन जायची. असं अरे करून तो बापरे. बुद्धिबळ जल्लोष ही कल्पना आम्ही मांडली आणि ती सलग 8 वर्ष आम्ही प्रत्यक्षात आणली. त्यात अनेक प्रयोग पण केले वेगवेगळे, की म्हणजे माझं असं म्हणणं आहे की बुद्धिबळ वाढवायचं असेल तर तुम्हाला काही वेगळे प्रयोग पण त्यात करायला पाहिजे. मग आम्ही डे नाईट म्हणजे आपण मी क्रिकेटला नुसतं क्रिकेटमुळे इतर खेळांना महत्व मिळत नाही असं न म्हणता त्या क्रिकेटला आम्ही मोठा भाऊ मानलं आणि त्याच्याकडे आपल्याला काय शिकता येईल आणि ते आपल्याला बुद्धिबळात कसं आणता येईल हा विचार प्रत्येक वेळेला केला. मग आम्ही डे नाईट बुद्धिबळ जल्लोष केला. तिथे ऑफिसवाल्यांना खूप सोपा पडला. मग आम्ही प्रेक्षक गॅलरी बांधली बुद्धिबळासाठी, की जेव्हा तिथे 100-1 लोक बसून त्यांच्या आवडीचे 10 काही दुर्बिणीची आम्ही अरेंजमेंट पण करून ठेवली. पण ते इतकं व्यवस्थित झालं की लोकांना आपापले डाव फॉलो करता आले. असे वेगवेगळे आम्ही कॉम्प्युटर्स बरोबर पर्सिस्टंट कंपनीच्या मदतीने आम्ही कॉम्प्युटर्स तिथे ऍक्च्युअल ऍज अ प्लेअर म्हणून इंट्रोड्यूस केले. नाही तर आम्ही म्हणजे प्रवीण सर आहेत आणि ही सगळी मंडळी आम्ही कॉम्प्युटरवर खेळताना बघतो, पण कॉमन मॅनला ते कसं करता येईल का, तर आम्ही त्या स्पर्धेतच ते आणले. असे खूप वेगवेगळे प्रयोग त्यात आम्ही केले आणि सगळ्यात त्याचा शेवटचा एक हे म्हणू की बुद्धिबळ लीग, जी बुद्धिबळाची पहिली लीग झाली ती बुद्धिबळ जल्लोष मध्ये झाली आणि आमच्या सगळ्या टीमसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ग्रेट, व्हेरी हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर इट. आणि खूप छान तुम्ही एक पॉइंट त्यात बोलले की राजा कधी मागत नाही पण नेहमी प्रजेला देत असतो. आय थिंक तुम्ही हे खूप मोठं काहीतरी दिलेलं आहे सगळ्यांना. दॅट इज अ ग्रेट ग्रेट थिंग. यू वुड लाईक टू से समथिंग मोर? आय थिंक मला असं वाटतंय तुम्हाला बोलायचं नाही असेल हो, काही. पुढच्या सांगतो की ओके. कसं आहे एक बुद्धिबळ सॉरी बोला बोला. बुद्धिबळ वाढायला आमच्याकडे मर्यादा, मी मागाशी म्हणत की जागा, एक तर पहिला हॉल म्हणजे तो बाहेर आला पाहिजे. बाहेर आल्यानंतर मग त्याला प्रेक्षक मिळाले. ती संख्येचं जे गणित आहे ना ते आमच्या बुद्धिबळात आम्ही आणू शकलो पाहिजे. मग त्यासाठी आधी एक सोपं करून ते लोकांपर्यंत न्यायला पाहिजे. प्रत्येक जण काही नॅशनल प्लेअर होणार नाही, पण एक उत्तम ठिपसे सर एक उत्तम नागरिक होण्यासाठी हा खेळ खूप गरजेचा. मग तुम्ही या जल्लोषमध्ये आम्ही अजून एक गोष्ट अशी केली की एंट्री फी मिनिमम अशी ठेवली. म्हणजे पहिली 5 वर्ष 10वीच्या आतल्यांना ₹25 फक्त होते आणि पुढच्यांना 50 आणि बक्षिसं मात्र भरपूर होते. आणि त्यात 2 खूप चांगल्या गोष्टी अशा आम्ही केल्या की ग्रँडमास्टर अभिजित कुंटे पहिल्या वर्षी 101 लोकांशी खेळले आणि ते सगळ्यांना खूप ते रेकॉर्ड होतं तेव्हाचं. आणि दुसऱ्या वर्षी स्वाती घाटे WGM त्या 70 जणांशी खेळून त्यांनी रेकॉर्ड केले. असे वेगवेगळे इव्हेंट्समुळे जल्लोष सगळ्यांपर्यंत पोहोचत गेला आणि महाराष्ट्रभर लाडका झाला. ग्रेट. सो इट्स अ ग्रेट ग्रेट अचीवमेंट फॉर ऑल चेस लवर्स ऑल्सो. आणि स्पेशली तुम्ही एक गोष्ट खूप छान इथे सांगितली की ज्यांना चेस येतो त्यांना सांगण्यात खरंच अर्थ नाहीये. जर आपल्याला ती कॉन्सेप्ट लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, त्यांच्यामध्ये इंटरेस्ट क्रिएट करायचं, तर ऍब्सोल्युटली दोज हू हॅव झिरो नॉलेज इन इट त्यांच्यापासून सुरुवात केली पाहिजे, म्हणजे तो आपण मास पर्यंत पोहोचू शकतो. सर अजून एक प्रश्न आहे. इथे तुमच्या इंट्रोमध्ये आदिवासी मुलांबद्दल बरंच काही मेन्शन्ड आहे. सो त्यांना शिकवताना आपले काही स्पेशल अनुभव, काही नवीन आमच्यासोबत शेअर करा प्लीज. पुण्यात ग्राममंगल नावाची संस्था आहे आणि त्यांचं ठाणे जिल्ह्यात ऐना गाव जे आहे आदिवासी विभागात येतं, तर तिथली काही मुलं त्या संस्थेत ग्राममंगल संस्थेत आलेली मला समजली. आणि माझं असं एक म्हणणं आहे की जिथे बुद्धिबळ नाही तिथे ते आपण रुजवायचं. म्हणजे तो त्याचा जाणता वर्ग वाढला पाहिजे, त्याचा कळणारा वर्ग वाढला पाहिजे. आपोआप आमचे सगळे खेळाडू हिरो होणार. म्हणजे त्याला एक आपण सपोर्टिंग पाठीराखा वर्ग जो म्हणतो तो. त्यामुळे जिथे जिथे बुद्धिबळ नाही तिथे तिथे ते रुजवायचं. इथे तर बिलकुलच नव्हतं, कारण तेव्हा हा प्रयोगच नव्हता झालेला. तर त्या संस्थेशी मी संपर्क केला. त्या संस्थेने म्हणले पण आदिवासींना बुद्धिबळ ते मॅरेथॉनसाठी आले आणि त्यांच्या शारीरिक क्षमतेच्यावर ते जास्त त्यांचा भर असो, काटक आणि सगळं. म्हटलं मॅडम आमचं बुद्धिबळातच बुद्धी आणि बळ हे 2 शब्द पण येतात. त्यांच्याकडे ऑलरेडी बळ आहे आणि माझं असं म्हणणं आहे प्रत्येकाला डोकं आहे, त्यामुळे प्रत्येकाला बुद्धी आहे. त्यामुळे बुद्धिबळ शिकवायला त्यांना मला काहीच अवघड नाही असं मला वाटतं आणि त्यांनाही शिकायला. तर त्यांनी लगेच मान्यता दिली आणि आमचा प्रयोग सुरू झाला. साधारण 1 वर्षभर आम्ही तो केला. खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला त्या मुलांकडनं. त्यांना हा खेळ बिलकुल माहित नव्हता, पण त्यांनी तो इतका चांगल्या तऱ्हेने शिकून घेतला, इतकं उत्सुकतेने. जेव्हा ते मधल्या काही काळ सुट्टीसाठी तिकडे त्यांच्या गावी गेले होते तेव्हा त्यांनी तिथल्या शिक्षकांना शिकवला
आणि ते इतके हॅपी झाले आणि त्यांना तिथे इतका महत्वाचा म्हणजे त्यांना मान मिळाला, अरे हे बुद्धिबळ खेळतात, यांना बुद्धिबळासारखा खेळ येतो. त्यांना एक आत्मसन्मान तिथे त्यांना अजून तो मिळाला. त्यांना अजून राईट. थोडा आनंद झाला. आणि मग आल्यानंतर त्यांना त्यांची एक गंमत सांगायला मला आवडेल, की आणि अजूनही ते कंटिन्यू आहेत. ती मुलं अजूनही खेळतात. आणि अरे वा. तिथे मी त्यांना जाताना एक चेसबोर्ड दिला होता गिफ्ट म्हणून. तर पुढच्या जल्लोषला सर त्यांचा मला फोन आला, सर आम्ही जवळपास 35 जण इकडे येणार आहोत खेळायला. तर म्हटलं, अरे तुम्ही 4-5 लोकांकडनं 35 लोकांना कसं एका चेसबोर्ड शिकवलं? तर त्यांनी एखादी गोष्ट आवडली ना, की माणूस आपोआप त्यासाठी प्रयत्न करतो. हे मला इथे लक्षात आलं अजून एकदा, की त्यांनी काय केलं, की मातीचे सोंगटे तयार केले, ठोकळे, हो. आणि वारली पेंटिंग तर ते त्यांचा हातखंड आहे. त्यामुळे त्यांनी प्रत्येकावर वारली पेंटिंगनी पिसेसची चित्र काढली. वा. आणि त्यांच्या इथे झाडांना पार असतात. त्या पारांवरती त्यांनी गेरूनी चेसबोर्ड रंगवले आणि त्यांनी तिथे सगळ्या शाळेला शिकवलं. आणि 35 लोक ही बुद्धिबळ जल्लोषमध्ये भाग घेतात. त्यांच्यातल्या एका मुलांनी कॉम्प्युटर बरोबर खेळून 30 मूव्स केल्या. त्या डोळ्यात पाणी आलं, की सर आम्हाला ह्या मशीनला कोणी हात लावायला काही जवळ फिरकू पण देत नाही, की आम्ही काहीतरी जर बिघडून तुम्ही त्याला आम्हाला खेळायला दिलं. तर हा खूप चांगला अनुभव मला या मुलांनी दिला, की जो आणि अजूनही ते तेवढंच प्रेम करतात आणि तिथेही त्यांनी आता त्यांच्या शाळेत जवळपास 100-125 मुलं खेळतात तिथे आता. ही मुलं वा तिथेच वा राहून वा. त्यांनी कंटिन्यू केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं आपण जर कोणाला आत्मविश्वास कोणामध्ये निर्माण करू शकतो, ते जे एक सॅटिस्फॅक्शन असतं ते खूप वेगळ्या म्हणजे ते बाकी कोणत्याच गोष्टीने आपल्याला मिळत नाही. बट व्हेन वी नो की आपल्यामुळे आता ही व्यक्ती हे करू शकते आहे जे त्यांनी कधी केलं नव्हतं. दॅट इज द रिअल विन अँड कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर इट. ॲब्सोल्युटली थँक्यू. ग्रेट. सो मूव्हिंग फॉरवर्ड मकरंद सरांनंतर आता मी श्री विनयजी बेळे यांना इंट्रोड्यूस करणार आहेत. ही इज आवर फोर्थ डिग्निटरी ऑन द पॅनल टुडे. So by profession, he is a chartered accountant. Novel Financial Solutions Company चे ते संचालक आहेत. He has spread his work across India, Singapore, US and Canada as well. Botvinnik chess school चे ते संस्थापक आहेत, डायरेक्टर आहेत. आणि या स्कूल मार्फत त्यांनी भरपूर फ्री चेस ट्रेनिंग दिली आहे, मुलांना कॅश प्राइजेस दिले आहेत, स्कॉलरशिप्स दिल्या आहेत. GM आणि IM ट्रेनिंग्स पण त्यांनी घेतला आहे आणि अगदी मोफत केला आहे. सो विनय सर, फर्स्ट ऑफ ऑल अ व्हेरी व्हेरी हार्टी वेलकम टू यू ऑन द पॅनल. धन्यवाद. मोस्ट वेलकम. तर सर प्लीज तुम्ही आम्हाला सांगा की कधीपासून आपल्याला या खेळाची आवड निर्माण झाली आणि कशी आपण सुरुवात केली? मी चेस खेळायला तसं फार उशिरा चालू केलं होतं. मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर माझी शर्मा सरांबरोबर ओळख झाल्यानंतर मी चेस खेळायला सुरुवात केली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. मग पुणे युनिव्हर्सिटीकडनं प्रत्येक वर्षी पुणे रिप्रेझेंट केली आणि असा माझा चेसचा प्रवास चालू होता. मी ज्या वेळेला चेस खेळत होतो, आता त्याला 30-32 वर्ष झाले. आता चेस सोडून मला आता 30 वर्ष झाले अरे जवळपास. बापरे. बरं, त्याच्यावर आपण नंतर येऊ. पण जसं तर प्रवीण सरांनी सांगितलं की काका मामा त्यांच्याकडनं सुरुवात झाली. मकरंद सरांनी आपल्याला सांगितलं की भाऊ होते त्यांच्यापासून. म्हणजे असं तुमचा कोणी एक गायडिंग पाथ किंवा आपण गॉड फादर जसं म्हणतो की हा यांना बघून मी हे शिकलो किंवा मी सुरुवात केली, असं कोणी होतं का? अच्छा, आमच्या घरामध्ये मोठे भाऊ दोघे चेस खेळायचे आणि अच्छा. इथे पण भाऊ आहेत म्हणजे नक्कीच. ओके. तर त्यांचं बघून बघून चेस खेळायला सुरुवात केली. नंतर त्यांचे काही मित्र आमच्याकडे यायचे घरी, तर ते बघून बघून चेस खेळायला सुरुवात केली. पण ते म्हणजे कसं की अगदी जसं ठिपसे सर म्हटले त्याप्रमाणे बेसिक मूव पण माहिती नव्हत्या. म्हणजे राजा कुठं ठेवायचा, क्वीन कुठं ठेवायची याच्यामध्ये पण गोंधळ असायचा. नक्की काय इथून सुरुवात असायची ती. मग त्या पद्धतीने हळूहळू सुरू केलं. मग शर्मा सरांची ओळख झाली. त्याच्यानंतर खरं खरं शास्त्रीय दृष्टिकोनातून चेस काय असतं ते कळायला लागलं. आणि माझी पहिलीच टुर्नामेंट होती तेव्हा अगदीच जस्ट मला 2 का 3च महिने झाले होते की सायंटिफिकली चेस काय म्हणतात, कशाला म्हणतात हे शिकून. आणि आमची इंटर कॉलेजिएट होती पहिली. तर त्या टुर्नामेंटला मी गेलो. आता शर्मा सरांनी सांगितलं होतं की जाऊन खेळून तर ये, काय गॅरंटी काहीच नव्हती. जिंकण्याचा तर काही विषयच नव्हता. पण काही स्पेसिफिकली जे त्यावेळेला नाशिकमध्ये तर अगदीच चेस अगदी फारच कमी प्रमाणात होतं. इथं लोकही खूप कमी होते खेळणारे. त्याच्यामध्ये शास्त्रीय पद्धतीने शिकणारे
आणि शिकवणारे या दोन्ही लोकांची वाणवा होती. मला स्पेसिफिकली शर्मा सरांनी काही अशा ओपनिंग शिकवल्या होत्या ज्या इथं कधी कोणी खेळतच नव्हतं. त्याच्यामुळे मी तिथे एकदम युरेकाच केला. तर पहिल्याच याच्यामध्ये मी सिलेक्ट झालो आणि मी इंटरग्रुपला गेलो आणि आल्यानंतर शर्मा सरांना सांगितलं की मी सिलेक्ट झालो. तर त्यांनाही आश्चर्य वाटलं हा कसा सिलेक्ट झाला, कारण मला ओपनिंग येत होती. राईट. आणि एकाच ओपनिंग वरती टुर्नामेंट जिंकलो मी आणि तिथून माझा प्रवास चेसचा. सुंदर. म्हणजे याच्यावरनं आपण हे शिकायला पाहिजे की वी शुड ऑलवेज ट्राय. म्हणजे व्हॉट एव्हर इट इज, जरी आपल्याला माहिती नसेल तरी आपण जोपर्यंत ते प्रयत्नाकडे आपण सुरुवात करत नाही आपण नेहमी मागे राहणार. सुनील सरांना खरंच थँक्यू म्हणायला पाहिजे. आय थिंक तर आवाज लंगडी काय शामी. okay. I would like to go on to the next question. पिलू मोदी लखनौ, SK वैद सांगली, वडपळणी तसेच दोनदा पुणे विद्यापीठाच्या टीम मध्ये आपलं सिलेक्शन झालं होतं. तर जसं आपणच सांगितलं की नियमित बुद्धिबळ खेळत असताना देखील बुद्धिबळ सोडण्याचं कारण काय होतं? व्हॉट वॉज द मेन रिझन बिहाइंड लिव्हिंग चेस? मोठा इतिहास आहे. तर आम्हाला ऐकायला आवडेल इतिहास नक्कीच. काय होतं की नाशिक सारख्या सिटीमध्ये तसाच ऑलरेडी बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार फार कमी प्रमाणात होता. इथं शिक्षक म्हणून, ऑर्गनायझेशन म्हणून, खेळाडू म्हणून या सगळ्याच गोष्टींची इथं कमतरता होती. शिक्षक म्हणून त्यावेळेला नाशिकमध्ये एकच सर होते, ते म्हणजे शर्मा सर. आजही एकच आहेत म्हणजे ज्यांना आपण शिक्षक म्हणू शकतो सर्वांगाने. असे बरेच जण असतात की स्वयंभू शिक्षक, पण त्याला काही अर्थ नसतो. एखाद्या छोट्या सिटीमध्ये जसं आता Tier 1, Tier 2, Tier 3 सिटी असतात. आता जसं मुंबई, पुणे, कलकत्ता, चेन्नई या ठिकाणी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल असतो, जिथं आपल्याला सगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा मिळू शकतात, तशा नाशिकमध्ये कुठल्याही सोयी सुविधा नव्हत्या. इथं जर एखादी टुर्नामेंट भरवायची झाली तर आम्ही त्यावेळेला जे कोणी खेळाडू होतो तर आम्हीच ऑर्गनायझर आणि आम्हीच खेळाडू अशी आमची परिस्थिती असायची. म्हणजे एखादी टुर्नामेंट ऑर्गनाईज करायची तर सगळ्यांनी एकत्र व्हायचं, मग कुठून तरी काहीतरी करून थोडे आपण पैसे गोळा करायचे, कुठून तरी स्पॉन्सर आणायचा, मग एंट्री फी गोळा करायची आणि टुर्नामेंट खेळायची. अर्थात जोपर्यंत टुर्नामेंट खेळत नाही, तुम्ही जोपर्यंत स्पर्धेमध्ये उतरत नाही, तोपर्यंत तुम्हाला अनुभव येऊ शकत नाही आणि तुम्ही पुढे सरकू शकत नाही. बरोबर आहे. तर या साठी संघटनेची ताकद अत्यंत महत्वाची असते. जोपर्यंत तुमच्या पाठीमागे संघटना उभी राहत नाही किंवा एखादी संस्था उभी राहत नाही, तोपर्यंत तुम्हाला पुढे जाणं एका सर्टन लेवल नंतर फार अवघड होत जातं. तुम्ही स्वतःच्या ताकदीवरती किंवा स्वतःच्या हिमतीवरती किती जरी केलं तरी चेस हा जरी म्हटला इंडिव्हिज्युअलचा गेम आहे, तरी त्याच्या एखादा माणूस सक्सेस होण्यासाठी त्याच्या पाठीमागे 50 लोक उभे राहायला लागतात, तेव्हा तो माणूस सक्सेस होतो. तेव्हा त्याला पुढे जायला वाव मिळतो आणि तो त्याच्या गेमवरती कॉन्सन्ट्रेट करू शकतो. समोर आमच्या वेळेला ती परिस्थिती नव्हती, आर्थिक परिस्थिती नव्हती, संघटनेचं पाठबळ नव्हतं, सगळ्या गोष्टी होत्या. गेम दिसत होता, सगळं दिसायचं की आपण आता चांगलं खेळायला लागलो. मी स्वतःलाच वाटायचं असं की आपण खूप चांगलं खेळतोय, चांगल्या लेवलला जाऊन आपण स्पर्धा खेळायला लागलो, तिथं यशही मिळायला लागलं. पण त्याला एक लिमिटेशन होतं, कारण कसं होतं की जोपर्यंत तुम्हाला एक चांगला पुढे मार्ग दिसत नाही ना, सगळ्याच दृष्टिकोनातून, आर्थिक पण, मानसिक पण, शारीरिक पण, या सगळ्या बाबतीत जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे स्वतःचं संतुलन पाळू शकत नाही, तोपर्यंत तुम्हाला पुढे जाणं शक्य नसतं. एक माणूस एक पायरी चढतो, पण त्याच्यानंतर पुढची पायरी इतकी उंच असते की ती दिसतच नाही की आता ही कशी चढायची. तिथं सगळा अंधार दिसायला लागतो. ह्या सगळ्या गोष्टीमधनं एक त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय होते की वय हा पण एक विषय असतो. आमच्याकडे काय होतं की चेस जो माणूस साधारणतः 4वी-5वी मध्ये जसं म्हणतात, सरांनी सांगितलं, टिपसे सरांनी, 4वी-5वी मध्ये जो मुलगा शिकायला लागतो ना, तो 10वी पर्यंत चेस खेळतो. तो जसा 10वीला जातो तो चेस बंद करतो, कारण त्याचे पालक त्यावेळेला सांगतात की आता तू चेस नको खेळू, तू पहिल्यांदा इकडे करिअरकडे बघ. तिथे त्याला पहिला ब्रेक लागतो. तो झाला की तो 11वीला थोडं फ्री होतो की 11वीला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, आपण 11वीला खेळू. 11वी खेळला की परत त्याला 12वीला बंद करायचं असतं. हा जो मधला पिरियड त्या मुलाचा जातो, मुलीचा जो कोणी खेळाडू असेल, तर त्याच्यानंतर त्याला परत चेसकडे वळणं, त्याला एक तर प्रचंड डेडिकेशन लागतं त्या गोष्टीला आणि सपोर्टही लागतो दोन्ही बाजूने. पालकांकडून पण सपोर्ट लागतो
त्याला तसं शिक्षकही मिळाला पाहिजे, मार्गदर्शकही मिळाला पाहिजे, आर्थिक पाठबळ पण पाहिजे, या सगळ्याच गोष्टी हव्या. समोरून माझ्या बाबतीमध्ये काय झालं की मला संघटनेचं पाठबळ नव्हतं, कारण इथं संघटनाच अस्तित्वात नव्हती, आम्ही स्वतः संघटना होतो. आर्थिक पाठबळ नव्हतं आणि मग असं वाटायचं की फ्रस्ट्रेशन आलं किंवा आता कुठंतरी करिअर पण करायला पाहिजे. मग कुठंतरी त्यावेळेला बरोबर. आपल्याला लागतं की आपण काहीतरी एक चॉईस करायला पाहिजे की चेस खेळायचं का करिअर करायचं. मग करिअर करायच्या हिशोबाने मी चेस बंद केलं. पण अच्छा. चेस बंद केलं म्हणजे फक्त खेळणं बंद केलं. बाकी आयुष्यभर मला त्या चेसचा इतका फायदा झाला माझ्या करिअरमध्ये किंवा माझ्या प्रत्येक आयुष्यामधल्या प्रत्येक वाटचालीमध्ये. लॉजिकल थिंकिंग काय असतं हे चेस शिकवतं. करेक्ट. स्ट्रॅटेजी कशी करायची हे तुम्हाला चेस शिकवतं. प्लॅनिंग बरोबर. कसं करायचं हे तुम्हाला चेसच शिकवतं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऍक्च्युअली इम्प्लिमेंट कशा करायच्या आहेत आयुष्यामध्ये. आयुष्य हा जर तुम्ही एक बुद्धिबळाचा पट म्हणून जर समजलं आणि जर तुम्ही त्याला गृहीत धरून जर तुम्ही आयुष्य तुमचं हे करायचं सुरुवात केली बघायला, तर तुम्हाला त्याचा फार फायदा होतो. रिस्क असेसमेंट ज्याला म्हणतात ती चेसमध्ये तर फार चांगली शिकल्या जाते. कुठली मूव कधी करायची हे बुद्धिबळासारखं अजून दुसरं कोण सांगू शकणार आहे चांगलं. तर हे अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही ते प्रॅक्टिकली आय थिंक तुमच्या बिझनेसमध्ये नक्कीच अप्लाय करत असाल हे, की कधी क्लायंटला कसं रिव्हर्ट करायचं आणि कसं हँडल करायचं, ते थोडे ॲट्रिब्यूट्स तिथले घेऊन इथे नक्कीच अप्लाय होत असतील. जस्ट आउट ऑफ क्युरिओसिटी आय एम सेइंग दॅट. त्याचा आयुष्यामध्ये म्हणजे कुठलाही म्हणजे खरं तर जसं थिस्पे सरांनी म्हटलं ना, तसं सगळीकडं जसं रशियामध्ये चेस हा कंपल्सरी सब्जेक्ट केलेला आहे, बुद्धिबळ हा कंपल्सरी सब्जेक्ट केलेला आहे, तसा या चेस हा कंपल्सरी सब्जेक्ट लहान मुलांमध्येच करायला हवा. त्याच्याने त्या मुलाची बरोबर. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होण्यासाठी इतका मोठा फायदा होतो. ते करून घेण्यावरती शेवटी तुम्ही त्या एक्झॅक्टली. चेसकडे फक्त एक गेम म्हणून बघता का त्याच्यामधनं काय काय तुम्हाला शिकायला मिळतं, त्याच्यातनं काय शिकायला पाहिजे आणि ते आयुष्यामध्ये कसं इम्प्लिमेंट करायला पाहिजे याच्यासाठी तुम्हाला चांगला मार्गदर्शक मिळाला. आता बरोबर. ठिकाण सारखं बुद्धिबळातलं मोठं विद्यापीठ आपल्या जवळ असताना आम्ही सगळ्यांनी एवढं बोलणं काही गरज नाहीये. मला असं वाटतं की जास्तीत जास्त ठिकाणी बोलायला हवं, ते आपलं जास्त त्याच्यातले डिटेल्स सांगू नक्कीच. शकतो. मी तर सरांकडेच ह्या आता वळणार होते आणि म्हणजे तुमचा मेन रिझन टू लीव्ह चेस वॉज अनअवेलेबिलिटी ऑफ रिसोर्सेस किंवा मग ज्या गोष्टी खरंच लागतात एखाद्याला त्याच्यामध्ये आत्मसात करायला पुढे जायला त्या इथे नव्हत्या तेव्हा, म्हणून तुम्ही कदाचित करिअरला तेव्हा जास्त भर दिला ॲट दॅट पॉइंट ऑफ टाइम आणि चेस हळूहळू मागे राहिला. ऑल राईट, थँक्यू सर. आणि आता मी पुन्हा एकदा जसं सर म्हटले की विद्यापीठ तीच अख्खं गोष्ट आपल्या घडून नाही, सोबत ती आहे. गोष्ट आता घडून नाही. तर बोलायचं तुम्हाला अजून काही? ह्याच गोष्टीसाठी नंतर मग जेव्हा माझं चेसचं करिअर माझं संपलं असं म्हणायला लागेल, तर हीच गोष्ट बाकी कोणाच्या एखाद्या गरीब होतकरू विद्यार्थ्याबाबतीत होऊ नये म्हणून आम्ही बोटविनिक चेस स्कूल आम्ही पुन्हा एकदा नव्याने चालू केलं. आणि ते अगदी. कुठल्याही मुलाला आर्थिक परिस्थितीचा त्याला सामना करायला लागू नये, त्याला संघटनेचं पाठबळ कमी पडू नये म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून ही संस्था पुढे चालवायचं ठरवलं. त्या केसमध्ये मग आम्ही काय केलं, आम्ही सगळ्यांना मोफत शिक्षण हाच आम्ही सगळ्यात पहिला त्याच्यामधला क्रायटेरिया ठेवला. आणि नुसतं शिक्षण देऊन उपयोग नाही, त्याला प्रॅक्टिसची पण गरज आहे. बरोबर. म्हणून आम्ही इथं लागोपाठ 52 आठवडे सर्व मुलांसाठी कुठल्याही कॅटेगरी मधल्यांना इथे आम्ही फ्री टुर्नामेंट ऑर्गनाईज केल्या. म्हणजे मला वाटतं कन्झिक्युटिव्ह 52 आठवडे फार फार मोठी अचिव्हमेंट होती आमच्यासाठी. एक्झॅक्टली. सगळ्यांसाठीच आहे. टुर्नामेंट नाही घेतल्या, त्यांना कॅश प्राइजेस पण दिले, त्यांना स्पॉन्सरशिप दिल्या, त्यांना जिथं जिथं शक्य तिथे तिथं पाठवले. थिस्पे सरांचं मार्गदर्शन आम्हाला कायम होतंच. थिस्पे सरांना आम्ही कधीही हाका मारली की ते आमच्या पाठीमागे कायम उभे राहिले. त्यांनी आमच्या मुलांना कायम फ्री कोचिंग दिलं, अवेलेबल करून दिलं. त्याचा इतका फायदा झाला की नाशिक सारख्या ठिकाणी स्कूल्स लेवलला अंडर एज ग्रुपमध्ये 2 गोल्ड आणि 1 सिल्वर मेडल मिळालं मुलांना. हा आमची त्याच्यामधनं अचिव्हमेंट झाली. वाव, व्हेरी गुड. दॅट्स अ ग्रेट अचीवमेंट. अमेझिंग. सो म्हणजे 52 वीक्स कंटिन्युअस हे चाललं होतं असं तुमचं म्हणणं आहे. मला वाटतं हे मी पहिल्यांदाच ऐकलं आहे की असं काहीतरी अशा प्रकारचं वर्कशॉप म्हणा किंवा मग ते जे ट्रेनिंग तुम्ही म्हणू शकतात ते 52 वीक्स कंटिन्यू चाललेलं हे मी फर्स्ट टाइम ऐकलंय की एवढ्या कन्सिस्टन्सीने कोणी हे राबवलं आहे असं एखादं उपक्रम. सो मला वाटतं ऑलरेडी
ह्याच व्यासपीठावरती खूप सारे आदर्श अवेलेबल आहेत आमच्यापेक्षा मोठे काम करणारे. प्रवीण सर, सो कमिंग विदाउट एनी मोर क्लू, मला वाटतं सगळे वेट करताय तुमच्याकडून अजून खूप काही ऐकायला, म्हणून तुमच्याकडेच मी वळते आता. आणि पुढचा प्रश्न माझा असा आहे की जेव्हा आपण बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली तेव्हा आपल्याला पालकांचा सपोर्ट कसा होता, आणि आत्ताच्या पालकांना जर आपल्याला काही मार्गदर्शन द्यायचं असेल तर ते काय असणार? पालकांचा सपोर्ट आणि नॉन इंटरफिअरन्स, मला त्या दोन्ही गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तर सपोर्ट आणि नॉन इंटरफिअरन्स का मी म्हणतो की आम्ही जेव्हा स्पर्धा खेळायला सुरुवात केली तर त्यावेळी पहिल्यांदा आईचं उदाहरण दिलं की तिने सांगितलं की ठीक आहे, आपण शाळा बदलूया. आणि हा एक मेजर निर्णय असतो, कारण घराच्या बाजूच्या शाळेपासून तुम्ही 5 किलोमीटरवरच्या शाळेमध्ये जाता, तर हा एक फार इम्पॉर्टंट मुद्दा असतो. पण त्या प्रकारे कुठल्याही प्रकारे त्यात आई वडिलांनी त्याच्यामध्ये काही म्हणजे प्रॉब्लेम त्या प्रकारचं येऊ दिलं नाही. नंतर मला कॉलेज बदलायची देखील वेळ आली एकदा, कारण कॉलेजही खूप स्ट्रिक्ट होतं. पण त्यापेक्षा मुख्य म्हणजे की एवढं जरी असलं तरी कधीही आई वडील आमचे टुर्नामेंट हॉलमध्ये येऊन बाबा की गेम चालू असताना मध्येच थोडासा एक चॉकलेट आणून दिलं की असे म्हणजे उगाच उगाच लाड करायच्या बाजूचे नव्हते. आणि आर्बिटरना किंवा इतरांना सांगून की जरा ह्याच्याकडे लक्ष द्या किंवा काय अशा प्रकारे त्यांनी म्हणजे कधीही ते टुर्नामेंट हॉलमध्ये एकदाही आले नाही तेवढ्या वर्षामध्ये, आई आणि वडील. तर नॉन इंटरफिअरन्स त्यांचा खूप होता. गेम मध्ये काय झालं वगैरे, रिझल्ट वगैरे विचारायचे, आणि कधी हरलं असेल तर समोरचा आपल्यापेक्षा चांगला खेळतो का किंवा अशा प्रकारचे लिमिटेड जनरल प्रश्न विचारण्या पलीकडे त्यांनी कुठल्याही प्रकारे इंटरफिअरन्स केला नाही. किंवा दुसरा प्लेअर तुझ्यापेक्षा चांगला कसा खेळतो, अशा प्रकारचे जे एक प्रश्न असतात की जे बरेचसे पेरेंट विचारतात, म्हणजे की मुलाला एनकरेज करण्याऐवजी तो त्याला जमतं तर तुला का जमत नाही, किंवा अशा प्रकारचे विचित्र आर्ग्युमेंट्स पेरेंट्सनी कधी केले नाहीत. आणि त्याचप्रमाणे एकच हे सांगितलं की शिक्षण सोडायचं नाही बुद्धिबळासाठी, आणि जेवढं काही शक्य असेल तेवढं परमिसिबल लिमिट. आणि अर्थात आर्थिक आम्ही 4 मुलं होतो आणि त्यामुळे म्हणजे 3 भाऊ आणि मी धरून 3 मुलं आणि बहीण. तर आर्थिक विवंचना असायची, तर कुठेही स्पर्धेला वगैरे जायचं तर टुर्नामेंटच्या अकोमोडेशन मध्येच राहायचं. कधी कधी आम्ही 40 जण एका खोलीत राहायचो, कधी 7x7च्या रूम मध्ये 5-5 लोक राहिलेलो आहे. तर अशा अरे बापरे. प्रकारच्या अडचणी होत्या. आणि अनरिझर्वडनी किंवा थर्ड क्लास म्हणजे पूर्वी असायचा किंवा सेकंड क्लास त्यांनीच प्रवास करायचा. तर कुठल्याही प्रकारचे लक्झरी त्याच्याशी रिलेट करणं शक्य नव्हतं, कारण इट वॉज नॉट पॉसिबल. आणि आम्ही तिघेही भाऊ जाऊन खेळायचो बरेचदा. तर त्यामुळे म्हणजे इनफॅक्ट आमच्या घरचा पहिला नॅशनल चॅम्पियन माझा छोटा भाऊ सतीश थिपसे आहे. तो नॅशनल सब ज्युनियर चॅम्पियन झाला 76 साली, आणि त्याच्या एका महिन्यानंतर मी नॅशनल ज्युनियर चॅम्पियन झालो. तो माझ्यापेक्षा छोटा आहे, तर तो सब ज्युनियर मध्ये खेळू शकला. आणि नंतर माझे थोरले बंधू पण म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे पण झाले होते. तर आम्ही सगळे एकत्र खेळायचो, त्यामुळे पेरेंट्स कडून एनकरेजमेंट खूप होती. म्हणजे सकाळी आम्ही जायचो शाळेमध्ये, 10ची शाळा असायची, 10 ते 5 शाळा झाल्यानंतर आम्ही स्ट्रेट खेळण्यासाठी क्लबमध्ये जायचो, जिकडे शरद वझे पण यायचा नेहमी. तर 6 ते 10 आम्ही तिकडे खेळायचो. 6 ते 10 नंतर क्युरिओसिटी संपलेली नसते, डाव संपला 10 वाजता, पण का झालं असं, जिंकलो का हरलो का, तर त्याची चर्चा आम्हाला हाकलून देत नसत. जोपर्यंत क्लब मधून जोपर्यंत दिवे बंद करून आम्हाला हाकलून देत नसत तोपर्यंत 11 वाजेपर्यंत आम्ही तिकडे चर्चा करत बसायचो. त्यानंतर मग चर्चा पूर्ण झालेली नसायची, कारण दिवे बंद पडलेले असायचे. तर मग आम्ही पुढे इराण्याच्या हॉटेलमध्ये जाऊन मग आम्ही चर्चा करायचो. मग शरद विचारायचा, अरे पण तो नाईट आणि बिफायला आणला असतं तर काय, मग आम्ही ते ब्लाइंड फोल्ड मध्ये एक्सप्लेन करायचो. आणि असं करता करता आम्हाला यायला रोज रात्री 12 वाजायचे. आई शिक्षिका असल्यामुळे तिची सकाळी 7ची शाळा होती. ती आमच्या तिघांचे जेवण बनवून झाकून जाळ्यांखाली ठेवायची आणि सांगायची की आम्ही किल्ली घेऊन जायचो, कोणालाही न उठवता. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे म्हणजे त्यांनी विरोध केला नाही. फक्त शिक्षण सोडायचं नाही ही एक कंडिशन होती. आणि हळूहळू मग मी भारतातला सगळ्यात हायएस्ट रेटेड प्लेअर झालो. पण मी एकही नॅशनल तोपर्यंत खेळलो नव्हतो. नॅशनल ज्युनियर चॅम्पियन होतो, एशियन ज्युनियर मध्ये 3रा आलो होतो. माझं रेटिंग इंटरनॅशनल टुर्नामेंट मध्ये खूप वाढलं आणि मी भारताचे म्हणजे चॅम्पियन होते त्यांच्यापेक्षा पण माझं रेटिंग जास्त झालं. मग मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मी बीएससी केलं, त्यानंतर मी एमएससी केलं. एमएससी मध्ये मी कॉलेजमध्ये फर्स्ट आलो, मला डिस्टिंक्शन मिळालं ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये. मग सगळे माझे मित्र जे आहेत ते कोणी सँटोज मध्ये, ग्लॅक्सो मध्ये किंवा फार्मसी मध्ये लागले, कोणी पीएचडी करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली, कोणी US ला गेले त्याच वेळी. तर त्यावेळी फक्त मी आई वडिलांना एक प्रश्न विचारला की आता मी म्हणजे हायएस्ट रेटेड प्लेअर आहे आणि मी आता एज्युकेशन पूर्ण केलेलं आहे आणि एक कॉल पण मला येत आहेत नोकरीसाठी,
फार्मास्युटिकल्स कडून. तर 2 वर्ष मला बुद्धिबळ खेळायची इच्छा आहे आणि 2 वर्ष मी बुद्धिबळ खेळेन तर माझ्याकडून काही उत्पन्न होईल अशी अपेक्षा करू नका. तुमची परवानगी असेल तर मी असं खेळायची इच्छा आहे माझी. आणि मग जर मला काही विशेष सक्सेस मिळाला नाही तर मी फार्मास्युटिकलच्या नोकरी तरी पण मिळू शकते, वय काय एवढं जास्ती नाहीये. आणि मग आई वडील म्हणले पण सक्सेस म्हणजे काय, तू काय टार्गेट ठरवतोस? मी म्हटलं मी 2 वर्षात नॅशनल चॅम्पियन तरी होणं आवश्यक आहे आणि इंटरनॅशनल मास्टर तरी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण माझं 2400च्या वरती रेटिंग त्यावेळी गेलेलं होतं. 2385 होतं आणि 2400 झालंच म्हणजे लगेच एका महिन्यात. तर मग ते म्हणले ठीक आहे 2 वर्ष आम्ही तुझ्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करणार नाही आणि तुला खर्चही करू, रिझनेबल खर्च. आम्ही प्रशिक्षणासाठी वगैरे काही तशी पद्धत नव्हती खर्च करायची. राईट. आणि त्यामुळे मग पहिल्याच नॅशनल चॅम्पियनशिप मध्ये मी चॅम्पियन झालो आणि नंतर माझं इंटरनॅशनल मास्टर टायटल पण 2 वर्षाच्या आतच झालं. आणि मग त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये सिरियसली खेळायचा प्रयत्न केला. पेरेंट्स कडून कुठल्याही प्रकारचे त्यामुळे विरोध वगैरे येण्याची शक्यता नव्हती. पण ते पण म्हणले की आता तुला पाहिजे तसं बुद्धिबळ खेळ. मग त्यावेळी एक वेगळ्याच एक पेचावरती आलो की त्यावेळी काहीतरी स्वतः उत्पन्न पण मिळणं आवश्यक आहे. आई वडिलांनी जरी तयारी दिली तरी काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. आणि त्यावेळी योगायोगाने सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स मध्ये सब इन्स्पेक्टर मधून म्हणून एक नोकरी मिळण्याची शक्यता होती. पण सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे हा स्टेट पोलीस सारखा नाहीये. तर तो म्हणजे खूपच अशिक्षित लोक असायचे, ट्रायबल्स किंवा असे. आणि फक्त तो दंगल वगैरे थांबवण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा. म्हणजे आज वेगवेगळे बीएसएफ किंवा इतर जसे फोर्सेस आहेत तसे फोर्सेस नव्हते. तर सीआरपीएफचं काम हे खूप कठीण असायचं. आणि सीआरपीएफ मध्ये एक सब इन्स्पेक्टर म्हणून नोकरी मिळण्याची एक शक्यता उत्पन्न झाली. आता घरी विचारलं तर घरी बहुतेक अशा ठिकाणी परवानगी देणार नाहीत. म्हणजे त्या स्पर्धेला गेलेला असताना मी डायरेक्टच जॉईन केलं. आणि मग जॉईन केल्यानंतर पूर्वी एसटीडी नसायचा. मग मी ट्रंक कॉल करून त्यांना सांगितलं की मी अशी अशी नोकरी पकडलेली आहे आणि वर्षातून मी 1-2दा तुम्हाला भेटायला येईन, पण 1-2 वर्षी जरा मी नोकरी करतो म्हणजे आर्थिकही एक स्टॅबिलिटी मिळेल. तर एक थोडासा तो डायनामिक त्या देखील मला कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडून ते रागावले नाहीत. म्हणजे मला आई भेटायला आली, नंतर बाबा भेटायला आले, भाऊ भेटायला आले, 1 बाय 1 असे सगळे भेटायला आले. पण कोणी असं दाखवलं नाही की तू घरी न विचारता नोकरी कशी केलीस किंवा मुंबई सोडून कसा गेलास. तर अशा प्रकारचं पूर्ण मला वाटतं एक सर मला सपोर्ट. वाटतं सॉरी टू इंटरप्ट बट तुम्ही आज ज्या लेवलवर आहात अँड द क्वांटम ऑफ अचीवमेंट यू हॅव इन युअर प्रोफाईल, मला वाटतं त्याचं खूप मोठं श्रेय आई वडिलांना जातं. कारण की पूर्णच गेलं तरी काही हरकत नाही. बिकॉज नॉन इंटरफिअरन्स जो एक मुद्दा तुम्ही सांगितला तो आय थिंक खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या जनरेशनच्या आई वडिलांना लक्षात घ्यायला पण. कारण तो तुमचा काळ होता आणि तेव्हा जर तुमचे आई वडील इतके अंडरस्टँडिंग होते आणि त्यांनी इंटरफेअर केलं नाही आणि तुम्हाला पुढे जाऊ दिलं. मला काय वाटतं आताच्या मुलांमध्ये काय होतं की आई वडील पेरेंट्स आर द फर्स्ट वन टू स्टॉप देम की नाही याच्यापेक्षा यू कॅन डू दिस बेटर. सो मे बी काय तुम्हाला असं वाटतं की तो एक जो इन्कमचा पार्ट असतो दॅट इज द मेन रिझन फॉर पीपल टू डायव्हर्ट देमसेल्व्स फ्रॉम देअर करिअर टू चेस किंवा हा हे कन्फ्युजन जे आहे यावर तुम्ही थोडं गाईड करा ना मला. मला वाटतं की स्पोर्ट्समनचं करिअर आहे ना हे खडतरच आपल्याला म्हटलं पाहिजे. फॉर सिम्पल रिझन की आपण कुठल्याही जॉबमध्ये असला तरी आपण कारकून म्हणून जरी लागलात, ग्रॅज्युएट झालात, कारकून म्हणून जरी लागलात, इव्हेंच्युअली तुम्ही डिपार्टमेंटल परीक्षा वगैरे देऊन 15, 20, 30 वर्षांनी तुम्ही बॉस होता आणि रिटायरमेंटच्या वेळी तुम्हाला पेन्शनही असतं, भरपूर पगारही असतो. स्पोर्ट्समनचं ऑन द अदर हँड वेगळं आहे की तुम्ही 20-25 वर्षानंतर तुम्ही जर टॉपला असलात तर 2 किंवा 3 वर्षात, 4 वर्षात दुसरे प्लेयर तुमच्या पुढे जातात आणि तुमचा करिअर ग्राफ डाऊन सुरू होतो आणि तुमचं इन्कम कमी होत जातं आणि तुमच्या रिक्वायरमेंट्स वाढत जातात. त्यामुळे हे जे करिअर आहे की आपण याला करिअर म्हणून जर बघितलं तर तो एक खूप चॅलेंजिंग आहे. आणि माझ्या स्वतःच्या केसमध्ये मी 60 वर्षाचा पूर्ण होईपर्यंत मी युनियन बँकेमध्ये नोकरीला होतो म्हणजे. आणि मी 60व्या वर्षी रिटायर झाल्यानंतर आता म्हणजे एका वर्षापूर्वी सुमारे मी रिटायर झालो. पण जे काय आहे ते ऑफिसमध्ये 8 ते 10 तास काम करूनच मला खेळायला लागेल. थोडे दिवस पहिले 2006 पूर्वी आम्हाला 1 किंवा 2 तास लवकर जायला द्यायचे. म्हणजे 7 तासाऐवजी 6 तासानंतर मग आम्ही जशा अचिव्हमेंट मिळत गेला त्यावेळी मग 5 तास ऑफिसमध्ये काम करायचं. मग 2006 नंतर 9 तास रोज काम करायचं. ट्रॅव्हलिंग पिरियड वेगळा. तर या सगळ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी राहणार तुमच्या आयुष्यामध्ये आणि त्या अडचणी असतानाही तुम्हाला ते खेळणं आवश्यक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही तर आई वडिलांनी लक्षात ठेवलं पाहिजे की त्याचं करिअर तुम्ही बंद करू नका पण तुम्ही त्याला हे शिकवा तुम्ही. आणि ह्याला मला वाटतं की आईने मला डॉन ब्रॅडमनची एक गोष्ट सांगितली होती लहानपणी. ती माझ्या म्हणजे एक मला फार असं वाटतं ती अपिलिंग झाली. डॉन ब्रॅडमनना एकदा प्रश्न विचारला होता की तुम्ही, कारण त्यांच्याकडे त्या अशा वेळी होते की त्यावेळी फॅसिलिटीज वगैरेचा प्रश्न नाही, ते खाजगी नोकरीमध्ये होते.
तर त्यांना विचारलं तुमचं ऑफिस 9:30ला ओपन होत असताना तुम्हाला सराव कसा काय करता येतो? ते म्हणाले पूर्वी मी 8 वाजता उठायचो आणि मी ऑफिसला जायचो. आता मी 6 वाजता उठायला सुरुवात केली आणि त्यामुळे मला 2 तास मिळतात रोज आणि मी 2 तास सराव करतो. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ज्यावेळी मी नोकरी करतो त्यावेळी मी रात्री 12च्या आधी कधीच झोपत नव्हतो रोज नोकरी करताना. त्यामुळे तेवढा वेळ झोप कमी देऊन तुम्ही तेवढी मेहनत वाढवली पाहिजे. आपली कॅपॅसिटी अनलिमिटेड असते. एक आपण बघितलं तर आपण ती वाढवू शकतो आणि तशा प्रकारे वाढवली तर पेरेंट्सना हे महत्वाचं आहे की तुम्ही हे केलं तर ते करता येणार नाही हे करून मुलाला अपंग करू नका, अपंगू करू नका. कारण हे केलं तर ते पण करता येईल, हेही करा तेही करा, हे तुम्हाला शिकवलं पाहिजे की तुझी कॅपॅसिटी खूप आहे, तुझं हेल्थ चांगली आहे, तू व्यायामही कर, सर्व काय कर, बाकी खेळ, अभ्यास पण कर आणि बुद्धिबळ पण खेळ. सगळे ह्युमन कॅपॅसिटी अनलिमिटेड आणि आपण पेरेंट्सने त्याला लिमिटेशन देणं चुकीचं ठरेल. मला वाटतं की लग्नानंतर थोडी परिस्थिती बदलते कारण आम्ही दुसरीकडे राहायला गेलो आणि त्यावेळी पेरेंट्स कडून जो सपोर्ट होता त्या प्रकारचा सपोर्ट मला भाग्यश्रीने कायम दिला. कारण आता मी असा विचार करतो की जर माझी पत्नी चेस प्लेअर नसती तर वर्षातून 200 दिवस मी बाहेर टुर्नामेंट खेळायला गेलो हे कसं शक्य झालं असतं. तर त्यावेळी असं होतं की ती अगदी 200 म्हणजे सगळ्या स्पर्धा ती खेळायची. म्हणजे पुरुषांच्या जी नॅशनल टीम चॅम्पियनशिप आहे त्यामध्ये देखील ती पार्टिसिपेट करायची. अशा प्रकारे सर्व स्पर्धा आम्ही जवळजवळ 365 ते 366 दिवसच आम्ही एकत्र असायचो. कधी ती माहेरी गेली तरच तेवढा एक पिरियड सोडला तर त्यामुळे तो जो पेरेंट्सचा रोल होता तो इव्हेंच्युअली तिच्यावर पडला आणि ती बुद्धिबळपटू असल्यामुळे ते मला वाटतं खूप एकमेकांना पूरक ठरलं असं मला वाटतं. पण हा रोल आवश्यक आहे की तुम्ही सर्व काही करू शकता, हेही करू शकता, तेही करू शकता, अजून काय आवड असेल तर तेही करू शकता. करेक्ट. सो आपणच बेसिकली आपल्या कपॅसिटीज लिमिट करतो असं आपल्याला वाटतं अँड इट इज बियॉन्ड. म्हणजे जर आपण खरंच आपली एनर्जी बरोबर गोष्टींमध्ये लावत गेलो तर आपण खूप काही करू शकतो आणि त्याचा स्कोप खूप मोठा आहे. दीज थिंग्स आय थिंक जर मुलांमध्ये आपण रुजवत गेलो तर कदाचित थिंग्स विल बी डिफरंट इन कमिंग इयर्स. आणि सर मला सांगायला मजा वाटते की तुम्ही खूप लकी आहात बिकॉज राईट फ्रॉम द बिगिनिंग टिल नाव पहिले तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट खूप चांगला होता आणि तोच रोल नंतर आफ्टर मॅरेज युअर वाईफ वॉज कम्प्लिटली युअर स्ट्रॉंग सपोर्टर. म्हणून मला वाटतं की युअर रिअली लकी इन बोथ द केसेस. एकदम विन विन सिच्युएशन आहे तुमच्यासाठी. अँड आय होप मला वाटतं इव्हन बाकी शाळेच्या बाबतीत सुद्धा एका शाळेच्या बाबतीत सुद्धा मला मेन्शन केलं पाहिजे की बालमोहन विद्या मंदिर मुंबईतली शाळा आहे आणि दादासाहेब ओके. रेगे त्याचे सुपरिटेंडेंट होते. आम्ही जेव्हा शाळेत गेलो त्यावेळी शाळा बदलली त्यावेळी आणि त्यांच्या नावाने एक रस्ता सुद्धा आहे म्हणजे शिक्षण महर्षी त्यांना म्हटलं जातं. तर ज्यावेळी मी पहिल्यांदा चॅम्पियन झालो इंटर स्कूलचा तर त्यावेळी दिवाळीची सुट्टी होती. पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं की उद्या तुझा सत्कार करायचा आहे आणि त्याने स्वतः बोलवलं, चॉकलेट गोळ्या दिल्या आणि दुसऱ्या दिवशी एक म्हणजे ऑडिटोरियम मध्ये शाळेचा सत्कार केला. पण त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट अशी मला वाटतं की पर्सनॅलिटी बिल्डिंग म्हणजे बालमोहन विद्या मंदिरचं तुम्ही म्हटलं तर पर्सनॅलिटी बिल्डिंग वरही त्यांचा खूप भर होता. एका दिवशी त्यांनी मला अचानक सांगितलं दुपारी बोलवलं त्यांच्या ऑफिसमध्ये आणि सांगितलं की आज तुला आकाशवाणीवर जायचंय आणि तुला 5 की 10 मिनिटं इंग्लिशमध्ये, आमचं मराठी मीडियम होतं त्यावेळी व्हर्नाक्युलर, तर इंग्लिशमध्ये आपल्या या सक्सेस बद्दल किंवा याच्याबद्दल काहीतरी सांगायचं. ते म्हटलं का आता हा तू इंटर स्कूल चॅम्पियन झालास ना तर तुझा हा जो प्रवास आहे हा तुला सांगायचा. छोटासा प्रवास 3-4 वर्षाचाच होता तो प्रवास त्यावेळी. तर तो त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की मुद्दाम तुला आजच सांगितलं कारण तुझं भाषण तुलाच लिहायचंय. आणि मग मी मधल्या सुट्टीत, आम्ही त्याला मधली सुट्टी म्हणायचो, लंचच्या सुट्टीमध्ये डबा खाल्ल्यावर मग मधल्या सुट्टीमध्ये विचार केला इंग्लिशमध्ये लिहायचंय मग आणि आपला आपण लिहायचं. मित्र पण सगळे इंग्रजी तोडणारेच होते माझ्यासारखे. तर मग ते बनवलं आणि तिकडे दूरदर्शनला जाऊन परत पहिलंच भाषण म्हटलं की न घाबरता बोलणं हे देखील होतं. पण मी थोडस म्हणजे असं एक मनातल्या मनात एक निश्चय केला आणि बोललो आणि नंतर आल्यावर सगळ्यांनंतर मग विचारलं. त्यावेळी ते लाईव्ह होतं. मग आईबाबांनी शिक्षकांनी सगळ्यांनी सांगितलं की चांगलं झालं. दॅट इज गुड. म्हणजे हा कॉन्फिडन्स जो असतो की तुझं तूच लिहायचं आणि तुझं तुलाच बोलायचंय आणि ह्या प्रकारचा देखील जसा पेरेंट्सने दिला किंवा पत्नीने दिला, भाग्यश्रीने दिला त्याप्रमाणे शाळेकडूनही मला मिळालं असं वाटतं आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतं की अशा शाळा सगळ्यांच्या असाव्यात. राईट. सो एक स्कूलचा रोल पण त्यात खूप महत्वाचा आहे असं तुम्ही ऍड ऑन करताय त्याच्यात. राईट. ऍब्सोल्युटली करेक्ट. आणि सर म्हणजे लाईव्ह जेव्हा तुम्ही गेले काय म्हणजे व्हॉट वॉज युअर एक्सपिरियन्स? म्हणजे पोटात गोळा आला, गुजबम्स होते आणि डिड यू प्लॅन जसं तुम्ही प्लॅन केलं तर तसंच एक्झिक्यूट झालं का ऑन द मोमेंट? सुरुवातीचे 3-4 सेकंद आवाज फुटला नाही तोंडातून
पण त्यानंतर बोलायला सुरुवात केली आणि पहिले 2-3 वाक्य मी खूप हळू बोललो. मग मला तिकडून खूण यायची अशी, म्हणजे आकाशवाणीमध्ये स्टुडिओ मधून मग ते आवाज मोठ्याने बोलायचं असेल तर आवाज असा करा, हळू बोलायचं असेल तर असा करा, थांबायचं असेल तर असं काहीतरी ते सांगायचं. त्या खुणा होत्या. तर त्यांनी असं केल्यावर माझ्या लक्षात आलं की आपल्याला मोठं बोललं पाहिजे आणि मग हळूहळू तशा प्रकारे तर 5-10 मिनिटं तर ते ठीक होतं. म्हणजे इट वॉज म्हणजे कोणाला त्यात ऑब्जेक्शनेबल वाटलं नाही. एक लहान मुलगा त्याचं हा प्रवासाचे म्हणजे सांगतोय, तर त्या दृष्टीने लोकांनी त्या दृष्टीने बघितलं असेल. आज विश्वनाथन आनंदी तसं बोलावं अशी लोकांची अपेक्षा नाहीये. परंतु ठीक झालं, म्हणजे की मी कसा शिकलो, आई वडिलांनी कसं शिकवलं आणि आम्हाला कशी दुसऱ्यांना हरवण्याची एक इंटरेस्ट असायचा आणि आम्ही काका मामा आई वडिलांचे मित्र फॅमिली फ्रेंड सगळ्यांना विचारायचो आणि मग अशा प्रकारे हे सगळा जो अनुभव होता. शाळेमध्ये देखील मधल्या सुट्टीमध्ये मी इतक्या मुलांना शिकवलेलं की जो माझा बेंच असायचा, दरवर्षी शाळेमध्ये एका महिन्यापुरता तुमचा बेंच डेस्कमेट असतो, नंतर एका महिन्यानंतर चेंज होतो. मी त्या दुसऱ्या माणसाला मधल्या सुट्टीमध्ये बुद्धिबळ शिकवायचं आणि त्यांच्याबरोबर खेळत बसायचं. तर असं दर वर्षाला 8-10 जणांना शिकवायचं. म्हणजे असं तर एक थोडं त्याचाही इंटरेस्ट उत्पन्न व्हायचा. म्हणजे तुम्ही एकदा मैत्री तुमची खरी असली की तुम्ही एक दुसऱ्याला शिकवलं की खूप इंटरेस्ट उत्पन्न होतो. त्यामुळे मिळून मिसळून राहायची सवय शाळेमध्ये असल्यामुळे तसं नर्वस किंवा असं होण्यासारखी म्हणजे ते धाकधूक जी असते ती लवकरच मला वाटतं शाळेच्या दिवसांमध्येच ती दूर झाली. बरोबर, अगदी. तर जसं मकरंद सरांनी पण सांगितलं आणि मी पण त्यांना तेच बोलले, की जेव्हा आपण दुसऱ्यांना काही शिकवतो आणि त्यांच्यामधला कॉन्फिडन्स त्या गोष्टीमध्ये वाढलेला जेव्हा दिसतो, दॅट इज फन. म्हणजे तिथे खरी मजा असते लाईफ मधली. आणि आय थिंक यू वर डुईंग दॅट ऑन द रोल. कंटिन्यू तुम्ही तेच करत होते. म्हणजे डेस्क चेंज झाल्यावर नवीन आलेल्या व्यक्तीला पण तुम्ही शिकवत होते आणि यू वर कंटिन्यूइंग. म्हणजे ती फायर तुमच्यामध्ये आहे, विच हॅज मेड यू कम टिल हिअर. ती फायर असणं पण खूप गरजेचं आहे सर. कारण तो स्पार्क जेव्हा आपला कोणामुळे दुसऱ्या रिझन्समुळे एक्सटर्नल रिझन्समुळे कमी होतो, तेव्हा आपण त्या गोष्टीमधनं ऑटोमॅटिकली बॅक ऑफ होतो किंवा काढण्यात येतो. पण तो स्पार्क जर आपल्या इथे आणि हार्टमध्ये इट इज इग्नाइटेड थ्रू आउट, आय थिंक नो वन कॅन एव्हर स्टॉप यू इन दिस वर्ल्ड फ्रॉम डुईंग व्हॉट यू लाईक. सो अ व्हेरी ग्रेट मेसेज गिव्हन फ्रॉम दिस. ओके, सो आता मला वाटतं एक आपण पुढचा प्रश्न जो आहे शरद सरांकडे वळूया. शरद सर, 8 राज्यांमध्ये 116 संस्थांमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या मुलांसोबत एकत्र खेळले आहात, तर त्याचा अनुभव काय आहे? म्हणजे 8,333 पेक्षा पण जास्त मुलं तेव्हा होते. सो हाऊ डिड यू मॅनेज दॅट? म्हणजे हाऊ डिड इट वर्क आउट? यात खरं म्हणजे मी मॅनेज करण्यासारखं काही नसतं, कारण कार्यक्रम हा संपूर्णपणे शाळा मॅनेज करते आणि एका तासात 20 जण, त्यांनी आपले गेम संपलेच पाहिजेत अशा प्रकारचा उपक्रम असतो. आणि खास करून लहान मुलांना ज्यावेळेस आपण हँडल करतो, तेव्हा मी लहान असताना काय करायचो हा ज्यावेळेस मी माझा स्वतःचा अनुभव तिथे रिलेट करायचो, तर मी ज्यावेळेस सुरुवातीला बुद्धिबळ खेळलो, आता बरेच जण माझ्या कार्यक्रमात त्या बुद्धिबळ खेळण्यासाठी आलेलेच नसतात. हे बाहेर कुठेतरी मधल्या याच्यात गोट्या खेळत असतात किंवा आणखीन विटी दांडू खेळत असतात आणि एवढी मुलं आतमध्ये कशाला चालली आहेत हॉलमध्ये म्हणून ते येतात बुद्धिबळ खेळायला. बरं, हा कार्यक्रम भाग घेणाऱ्यांसाठी फ्री आहे म्हणून खेळायला बसतात. प्रत्येक मुलाकडनं मी फॉर्म भरून घेतो, त्यामुळे त्या मुलांना फॉर्म हा भरावाच लागतो. माझ्याकडे 8,586 फॉर्म भरलेले आहेत पहिल्या मुलापासून. पण मी हे अशासाठी सांगितलं की मी ज्यावेळेस बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली त्यावेळेस मला जसं प्रवीण किंवा बाकीच्या सर्वांना आई वडील कोणीतरी शिकवलंय, तसं मला माझ्या मामाने शिकवलं. लक्ष्मण घांगरेकर हे त्यावेळेस, आणि प्रवीण सुद्धा ओळखतो त्यांना. त्याचं कारण ते नुसतेच मला शिकवायचे नाहीत, तर मी ज्यावेळेस नंतर पुढे खेळायला लागलो, मी त्यांच्याबरोबर खेळत असताना 1972 बॉबी फिशर आणि स्पास्की ही वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली आणि त्या वर्ल्ड चॅम्पियनशिपला प्रत्येक गेम हा पेपरमध्ये यायचा. लोकसत्तेने खास करून इंडियन एक्सप्रेस ग्रुपने त्याला खूप चांगली पब्लिसिटी दिलेली आणि मला ते मी घेऊन वाचत होतो, पण मला काही कळत नव्हतं. मग मी मामांकडे जायचो, हे इथे गेम लिहिलेत, मला काय लिहिले ते सांगा. मग ते मला त्याप्रमाणे लावून दाखवायचे. असं करत करत ज्यावेळेस आम्ही शिकायला ज्यावेळेस लागलो, स्पर्धा हा प्रकार मला माहितीच नव्हता. आमच्या घराच्या समोरच गोरेगाव जिमखाना आहे. मी थोडं डायव्हर्ट करत नाहीये ना, कारण मी लहान मुलांचं रिव्हर्ट करतोय. त्याचं कारण ज्यावेळेस गोरेगाव जिमखान्यात गणेशोत्सवाची बुद्धिबळ स्पर्धा चालू होती, आतमध्ये बुद्धिबळ स्पर्धा चालू आहे मला माहितीच नव्हतं. आणि मी प्रॅक्टिकली शाळेत होतो, 9वी 10वीत होतो त्यावेळेस.
आणि मी बाहेर गोट्या खेळत होतो. म्हणजे मी माझ्या अनुभवावरनं का सांगितलं, जिमखान्याच्याच बाहेरच्या वॉलवरती मी गोट्या खेळत होतो. राऊंड झाले होते आणि जिमखान्याच्या सेक्रेटरीने मला येऊन सांगितलं, अरे तुला बुद्धिबळ येतं ना? हो म्हटलं, मी घरी खेळतो. मग तू भाग का नाही घेतला? म्हटलं याच्यात भाग घ्यायचा असतो मला माहितीच नाही. घराच्या समोरचा जिमखाना. मग ते म्हणाले पहिली राऊंड झालेली आहे, पण तरी आम्ही तुला वाईल्ड एंट्री देतो, तरी लहानच आहेस. मग ज्याला पहिल्या राऊंड मध्ये बाय होती तो आमच्या जिमखान्याचा आधीचा चॅम्पियन, त्याला त्याने सांगितलं, अरे लहान मुलगा आहे तू खेळ. बरं, तो आमचा पाटकर कॉलेजचा चॅम्पियन होता. चला शरद, लहान मुलगा आपण खेळू. आणि आय वॉज शॉक ऍक्च्युली, बाकीच्यांपेक्षा मलाच स्वतःचा धक्का होता. पहिल्या राऊंडला मी चॅम्पियनलाच हरवला. ओ माय गॉड, वाव. आणि दॅट वॉज शॉक फॉर मी, की पहिल्या राऊंडला मी बुद्धिबळ स्पर्धा आयुष्यातली पहिली खेळलो. आणि नरेंद्र केतकर, प्रवीणचाही चांगला मित्र आहे, जो पाटकर कॉलेजचा त्यावेळेचा चॅम्पियन होता. आणि त्याने मी त्याला हरवल्यानंतर त्याने ती नुसतीच टुर्नामेंट नाही सोडून दिली, त्याने तो गेमच सोडून दिला. तो म्हणतो एवढा लहान मुलगा मला हरवतो म्हणजे काय. नाही, नंतर अभयशी वगैरे खेळला तो. नंतर अभयशी वगैरे खेळला. नंतर तो अभयशी वगैरे खेळला, पण त्याने बुद्धिबळ त्याच्यानंतर सोडूनच दिलं, कारण त्याचा स्वतःचा टुर्नामेंट खेळणं बंद केलं त्यांनी. टुर्नामेंट खेळणं कायमचं बंद केलं त्याने पहिल्याच मुला. म्हणजे असा जो अनुभव झाला, त्यातनं कॉलेजमध्ये मला पुन्हा नरेंद्र केतकर भेटला. पण माझं खऱ्या अर्थानं जे बुद्धिबळ सुरू झालं, म्हणजे असे जे अपघात घडत असतात त्यातला एक चांगला जो अपघात असतो तो इंटर कॉलेजिएटला मी ज्यावेळेस सिलेक्ट झालो त्यावेळेस पहिलीच राऊंड माझी प्रवीण ठिपसे बरोबर आहे. अरे बापरे, आय होप तुम्ही त्यांना नाही हरवलं. मी सांगतोय काय, मी पहिल्याच राऊंडला समोर प्रवीण ठिपसे, तो पण इंटर स्कूलचा चॅम्पियन. बरं, या सगळ्या गोष्टी मला माहितीच नव्हत्या, कारण मी कधी समोरच्या प्लेअरचा इतिहास बघून वगैरे कधी जात नव्हतो. आपल्याला वी हॅव टू डू अवर बेस्ट. माझ्या दृष्टीने आयुष्यातली खूप मोठी त्यातला गोष्ट काय झाली, दुसऱ्या दिवशीच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये माझं नाव आलं. काय तर शरद वजे ऑफ पाटकर कॉलेज लॉस्ट इझिली अगेन्स्ट प्रवीण ठिपसे ऑफ पार्ला कॉलेज. हे नाव आल्यानंतर मी 2 दिवस तो पेपरच घेऊन फिरत होतो, बघा माझं नाव आलं. आणि ही जी एनकरेजमेंट असते, त्याच्यानंतर आम्ही बरेचसे बुद्धिबळ, त्याच्यानंतर आम्ही बॉम्बेच्या सगळ्यांच्या ह्याच्यात पण एकत्र असायचो. मुळात हा जो तुम्ही प्रश्न विचारलात की या मुलांचा अनुभव, मला ज्यावेळेस असाच प्रकारचा अपघाती अनुभव मिळाला की बाबा चला आपण स्पर्धेला जाऊया, मी ज्यावेळेस हा कार्यक्रम सुरू केला, सायमल्टेनियस चेस प्ले म्हणतात त्याला, तर 2007 ला विश्वनाथ आनंद 29 सप्टेंबरला वर्ल्ड चॅम्पियन झाला. आणि हा कार्यक्रम सुरू करतानाची जी पार्श्वभूमी होती की ते का केला, त्याच्या मागची पार्श्वभूमी, तर वर्ल्ड कपची जी टीम होती क्रिकेटची, आपण 2020 वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकून भारतात टीमचं आगमन झालं होतं आणि एअरपोर्ट ते ब्रेबॉर्न स्टेडियम अशी त्यांची ओपन बसमधनं मिरवणूक चालू होती. आता ती आम्ही बघतच होतो, पण माझं लक्ष त्यावेळेस वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या न्यूजवरती होतं, पण मी काही ते फॉलो करत नव्हतो, मी बातमी बघत होतो. आणि खाली स्क्रोल सुरू झाला न्यूजमध्ये, न्यूज चॅनलमध्ये स्क्रोल सुरू झाला की विश्वनाथ आनंद वर्ल्ड चॅम्पियन झाला. मला राग आला, म्हणजे अशा गोष्टीचा मला फटकन राग येतो, तसं मी तापट आहे. आणि राग अशासाठी आला की 2 बायकांचं नळावरचं भांडण सुद्धा ब्रेकिंग न्यूज दाखवतात चॅनलवाले, आणि भारताचा पहिला प्लेअर वर्ल्ड चॅम्पियन झाला, ही स्क्रोल कशी काय. म्हणून मला त्यावेळेस खरोखर तापलो मी, जे ज्याला राग येणं म्हणतात. आणि मी तावातावाने एका चॅनलच्या मला फोन केला आमच्या मित्राला, तर त्याला विचारलं, म्हटलं अरे बुद्धिबळ चॅम्पियन वर्ल्ड चॅम्पियन विश्वनाथ आनंद झाला, ही तुम्ही स्क्रोल कसली दाखवता, इट शुड बी अ ब्रेकिंग न्यूज. त्यानेच मला विचारलं ही ब्रेकिंग न्यूज कशी काय. आणि तिथे कुठेतरी आपण कमी पडतो, एक बुद्धिबळ प्लेअर म्हणून, बुद्धिबळ क्षेत्र म्हणून किंवा एक ऑर्गनायझर म्हणून. ही एक प्रकर्षाने जाणीव त्या ठिकाणी झाली की अरे बुद्धिबळाच्या क्षेत्रात जर एवढ्या पत्रकाराला, मोठ्या पत्रकाराला जर माहिती नाही की ही का ब्रेकिंग न्यूज आहे, तर मी 2च वाक्य विचारली की म्हटलं क्रिकेट खेळणारे किती देश आहेत, वर्ल्ड कप किती देश खेळले, तर 12 देश वर्ल्ड कप खेळले, ज्याचे आपण वर्ल्ड चॅम्पियन क्रिकेटमधले. तर बुद्धिबळ खेळणारे किती देश आहेत, हा ज्यावेळेस मी त्याला प्रश्न विचारला, माहिती नाही म्हणाला. आणि बुद्धिबळ खेळणारे ज्यावेळेस 190 देश आहेत, सर्व सुपर पॉवर बुद्धिबळ खेळतात, आणि त्याचा पहिला वर्ल्ड चॅम्पियन हा जर भारतीय विश्वनाथ आनंद असेल, आणि मीडियाला जर ही गोष्ट एवढी दखलपात्र वाटत नसेल, तर एक चेस प्लेअर म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे.
आणि माझ्यासारखी जी लहान मुलं सुरुवात करणारी होती, या लहान मुलांपर्यंत पोहोचणं, आणि म्हणून एक थोडा वेगळा आम्ही कार्यक्रम राबवला, तो म्हणजे चेस टॅलेंट सर्च, म्हणजे सॅल्यूट टू वर्ल्ड चेस चॅम्पियन. आता कोणी तांत्रिक गोष्टीत अडकवू नये म्हणून आनंदचं नाव किंवा आम्ही तिथे लिहिलं नाही, किंवा उगाच भलतेच कुठले तरी प्रश्न येतात. पण सॅल्यूट टू वर्ल्ड चॅम्पियन मला जर कोणी विचारलं, मी सांगू शकतो मी बाबू फिशरला सॅल्यूट करण्यासाठी खेळतोय. प्रश्न हा नव्हता, प्रश्न मॅक्झिमम मुलांपर्यंत पोहोचणं. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आखला, दिस इज अ गेम ऑफ 64 स्क्वेअर्स. आणि 64 शाळांमधली 2007 मुलं आनंद वर्ल्ड चॅम्पियन झाल्याबद्दल त्याला सॅल्यूट करण्यासाठी एक गेम खेळतील. आता 2007 मुलांपर्यंत पोहोचणं आम्हाला शक्य नव्हतं, किंवा त्यांना एकत्र आणणं शक्य नव्हतं. म्हणून बुद्धिबळातला सायमल्टेनियस चेस प्ले जो प्रकार आहे, खरं म्हणजे प्रवीण सारखे किंवा आणखीन जे मोठे इंटरनॅशनल प्लेयर आहेत तेच फक्त सायमल्टेनियस चेस प्ले खेळतात, असा तोपर्यंत माझाही अनुभव होता आणि बाकी सगळ्यांचाही होता. त्यामुळे मी सायमल्टेनियस खेळणार म्हटल्यानंतर त्यात काय मोठं, पण म्हटलं बेसिक मुलांपर्यंत मी नक्की पोहोचू शकतो, त्याच्यात मी खेळू शकतो, हे लक्षात घेऊन या मुलांसाठी म्हणून आम्ही हा 1 तासात 20 असा 1 मे 2008 कार्यक्रम सुरू केला. आणि मुलांच्या बाबतीतला अनुभव फार अफलातून होता, कारण मुलांची क्युरिओसिटी इतकी प्रचंड असते त्याच्यात, की मलाच बऱ्याच वेळा मुलांना शिकवायचं कसं आहे, मला मुलांनीच शिकवलं की यांना हँडल कसं करायचं. नॉर्मली बुद्धिबळाच्या कोणत्याही, जसं मगाशी मकरंद सर म्हणाले, बुद्धिबळाच्या कोणत्याही कार्यक्रमात बोलायला परवानगी नसते. कोणाला बोलायचं असेल तर हॉलच्या बाहेर जा. तर इथे मी त्या मुलांना एकमेकांशी बोलायला परवानगी दिली, सगळे पालक एकमेकांशी बोलू शकतात अशी परवानगी दिली. फक्त मी समोर असताना बोलायचं नाही एवढंच. पण त्यामुळे ही सर्व 100 मुलांपैकी 20 मुलं खेळतायत, 80 मुलं माझे गेम बघतायत. मी नुसताच खेळत नाही, तर बोर्डावरती काय चाललंय याची माहिती मुलांना मिळावी किंवा त्यांच्या पालकांना मिळावी म्हणून त्याची कॉमेंट्री असते बरोबर. आणि मी ते कॉमेंट्री करत करत 1 तासात 20 असे 5 तासाचा 6 तासाचा कार्यक्रम, नॉन स्टॉप कार्यक्रम करतो. आणि ही मुलं खूप एन्जॉय करून जातात, कारण सर्व 100 मुलं एका वेळी बोलत असतात. सो यू कॅन इमॅजिन काय तिथे परिस्थिती असेल. शिक्षक म्हणतात मासळी बाजार आहे, पण मी ते पण त्यांना एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की मला त्याचा खेळताना अजिबात फरक पडत नाही, कारण दिस इज अ गेम ऑफ कॉन्सन्ट्रेशन. मुलं 100 मुलं एका वेळी बोलत असताना मी ज्या वेळेस तिथे सायमल्टेनियस खेळतोय, मला जरा सुद्धा त्रास होत नाही. हा एक वेगळा संदेश मी त्यानिमित्ताने मुलांना देऊ शकलो की तुम्हाला जर कॉन्सन्ट्रेशन करायचं असेल तर इकडे टीव्ही लागलाय किंवा इकडे गडबड आहे म्हणून तुमचं कॉन्सन्ट्रेशन झालं नाही हे कारण होऊ शकत नाही त्याच्यात. पण तुम्ही एवढ्या खूप एन्जॉय मुलांमध्ये कॉन्सन्ट्रेशन मेंटेन केल्यानंतर, हे कारण तर खूप छोटे आहेत की टीव्ही सुरू आहे किंवा आवाज येतोय, एवढ्या लोकांमध्ये मुलांच्या गडबडीमध्ये यू डिडंट लूज युअर कॉन्सन्ट्रेशन, हा पण इट्स अचीवमेंट इन इटसेल्फ. हे मलाही लागलेला शोध होता खरं म्हणजे. मलाही माहिती नव्हतं मी असं काही करू शकत होतो. या मुलांमुळे मला लागलेला शोध होता. नाही, मी शरदचं सांगू इच्छितो की ज्यावेळी म्हणजे शरद खेळतो, आता हल्ली ऑनलाईन मध्ये एक बँटर ब्लिट्स नावाची एक पद्धती सुरू झालेली आहे. म्हणजे खेळता खेळता खेळाडू तो ऑपोनेंटला सांगतो की कुठल्या प्रकारे मूव खेळली पाहिजे. तर शरदचं असं आहे की तो एकमेव सायमल्टेनियस खेळणारा खेळाडू आहे की तो खेळता खेळता आणि गेम झाल्यावरती त्या विद्यार्थ्याला सांगतो की तू, मी आता असं खेळलोय, हा माझा प्लॅन आहे, तू आता काय करतोस. तो खेळताना सगळ्यांना सांगतो. ह्याने 2007 मध्ये सुरू केलं. आता गेल्या एका वर्षात बँटर ब्लिट्स फार पॉप्युलर झालंय. शरद खेळतो की नाही मला माहित नाही, पण कॉम्प्युटरवर तू खेळलास तर तुला स्ट्रॉंग प्लेयर्स बँटर ब्लिट्स खेळतात. मग तुला सांगतात की मी आता असं करणार आहे, अच्छा तू आता असं करतोयस काय. तर जी तुझी पद्धती आहे ती आता फार पॉप्युलर झालेली आहे असं मला वाटतं. क्या बात आहे, म्हणजे ही मला नवीन माहिती आहे. सो आय थिंक सरांनी ती माहिती पोहोचवली आहे सगळ्यांपर्यंत आणि ती अडॉप्ट पण झाली, पण सरांनाच माहिती नव्हतं. सो आय थिंक प्रवीण सरांनी ती इन्फॉर्मेशन बरोबर वेळेवर तुम्हाला पास ऑन केलेली आहे. अगदी अगदी. सो थँक्यू सो मच सर. आता एक अजून प्रश्न असा होता की सार्वजनिक क्षेत्रात आपण खूप काम करतात, तर ते काम करत असताना काही अडचणी आल्या का बुद्धिबळाला घेऊन किंवा या रिलेटेड काही, आणि त्याच सोबत फ्युचर प्लॅनिंग तुमचं चेसला घेऊन काही आहे का, काही नियोजन केलेलं आहे का? प्रवीण सरांना ना प्रश्न कोणाला? तुम्हाला विचार. अच्छा, मलाच आहे. शरद. नाही, शरद तुला. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी काम करताना अडचणी या येतातच. बरोबर. आणि या सुद्धा थोडस आपण बुद्धिबळ खेळत असल्यामुळे
कोणत्या कोणत्या अडचणी आपल्याला येऊ शकतात याचं व्हिज्युअलायझेशन आपल्याला करता येतं बऱ्याच वेळा. आणि हा एक मला झालेला बुद्धिबळाचा फायदा आहे. सार्वजनिक ठिकाणी काम करताना किंवा एखादी इव्हेंट ऑर्गनाईज करताना आपल्याला बऱ्याच वेळा आपल्याला काय काय अडचणी येऊ शकतात, पण कधी कधी अशा प्रकारच्या भयंकर अडचणी येऊ शकतात ज्या आपण अपेक्षितच केल्या नव्हत्या. किंवा एखाद्या ठिकाणी स्पॉन्सरने आपल्याला नाही सांगितलं, त्यातनं काही फायनान्शियली आर्थिक अडचणी उद्भवल्या, अशा गोष्टी होऊ शकतात ज्या आपण बऱ्याच वेळा अनपेक्षित असतात. पण अनपेक्षित जरी असल्या तरी सुद्धा बुद्धिबळाचा एक फायदा असतो की ज्यावेळेस एखादी गोष्ट अनपेक्षित प्रमाणे समोर येते त्यावेळेस आपण त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा, त्याच्याकरता तुम्ही प्रॉपरली पोझिशन अनालाइज करणे फार आवश्यक असतं. की माझ्यातला आज विकनेस काय आहे, माझ्यातले स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत, हे जर आपण प्रॉपरली बघितलं तर सार्वजनिक जीवनात आणि दुसरं बुद्धिबळात सॅक्रिफाईस हा एक खूप इफेक्टिव्ह प्रकार आहे आणि जो मी बऱ्याच वेळा इफेक्टिव्हली वापरतो. बऱ्याच वेळा मी सुद्धा बऱ्याच गोष्टी कधी कधी सॅक्रिफाईस म्हणून बघतो. आपण हा एक गेम जिंकण्यासाठी केलेला सॅक्रिफाईस होतं. परंतु या सॅक्रिफाईसचा एक गंमत सांगतो, पण ती प्रवीण थिपसेंची रिलेटेड आहे. एकदा बॉम्बे सिनियर्स खेळत असताना आमचा एक गेम जवळजवळ 3 दिवस चालला होता आणि प्रवीण थिपसे स्वतः तिथे गेम बघत असल्यामुळे, कारण मी सिनियर खेळत होतो, ते फार पुढे नॅशनलला होते, आणि मी पहिल्या दिवशी एक सॅक्रिफाईस मारला. गेम अर्धवट चालला, त्याला पूर्वी गेम ॲडजन म्हणायचे. दुसऱ्या दिवशी तो परत ॲडजन झाला. पहिल्या दिवशी 4 तास खेळलो, 40 मूव्ह झाल्यानंतर गेम अर्धा राहिला, तो दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला. पुन्हा दुसऱ्या दिवशी मी अजून एक सॅक्रिफाईस केलं आणि पुन्हा गेम 40 मूव्ह झाल्यानंतर 4 तास झाल्यानंतर पुढे गेला आणि ॲडजन झाला. त्यावेळेस मी हत्ती आणि आपला नाईट आणि बिशप मी सॅक्रिफाईस केले होते. अपोनंटने ज्यावेळेस हे केला, ॲडजन केला, त्यावेळेस मी त्याला ड्रॉ ऑफर केली, कारण मला माहिती नव्हतं की या प्रकारचं काही विन निघू शकतो. आणि निघाल्यानंतर मग स्वाभाविक आहे, आम्ही गेम झाल्यानंतर प्रवीण तिथे होता, माझे मामाही होते, कारण आम्ही काही झाल्यानंतर आम्हाला खायला प्यायला घालायची जबाबदारी मामांची असायची कॅन्टीनमध्ये. त्यामुळे त्याच्यात मामा आमचे ऍड झाले, गांगरेकर मामा. पण त्यातली गंमत ही आहे की तिथून निघाल्यानंतर आम्ही ज्यावेळी डिस्कस करत होतो तेव्हा प्रवीणने मला सांगितलं, कारण तो त्याचा एक्सपर्ट कॉमेंट त्यावेळेस आमचा इंडियन एक्सप्रेस मधला एक मित्र आहे नीलकंठन म्हणून, त्याने तो रिपोर्टिंग करत होता. आणि प्रवीणने त्यावेळेस त्या गेमचं जे रिपोर्टिंग केलं की नाईट आणि बिशप चेकमेट होऊ शकते, ती पण बरोबर 27 मूव्ह मध्ये. म्हणजे मला अजून ते प्रवीणचे शब्द आठवत आहेत. तो जर अॅक्युरेट खेळला तर 27 मूव्ह मध्ये चेकमेट होते. समजा राजा निसटला तर मग अजून पुन्हा तो गोल फिरून वेळ लागतो आणि इट कॅन बी अ ड्रॉ. पण तो जर अॅक्युरेट खेळला तर हेच एक गेम आहे की आपण सॅक्रिफाईस, नुसतंच गेम मध्ये सॅक्रिफाईस करून उपयोग नाही. सोशल मगाचा जो तुमचा प्रश्न आहे त्याच्याकडे येतो. एखादी गोष्ट आपल्याला सॅक्रिफाईस करायला लागली म्हणून घाबरायची गरज नाही, कारण त्या सॅक्रिफाईसच्या समोर आपल्याला जर काही अचीव करायचं असेल तर यू शुड बी रेडी फॉर सॅक्रिफाईस. बऱ्याच वेळा आज माझं हे नुकसान होत आहे म्हणून आपण ज्यावेळेस असे एखाद्या गोष्टीचा चॅलेंज घेतच नाही की आय मे सफर दिस, परंतु सॅक्रिफाईस इज अ पार्ट ऑफ द लाईफ. यू हॅव टू टेक रिस्क, यू हॅव टू टेक सॅक्रिफाईस. इट्स अ चॅलेंज. थँक्यू. Absolutely. Amazing, sir. Very well answered. Thank you so much for that. म्हणून तुम्ही जसं सॅक्रिफाईस हा शब्द वापरला, प्रवीण सरांनी खूप मोठी स्माइल दिली. मला वाटलं की सरांना विचारू, सर काहीतरी कुछ तो है बात भावे, पण तुम्ही ती बरोबर स्टोरी ऑलरेडी आम्हाला सांगितली. थँक्यू फॉर दॅट. मकरंद सर, आय वुड लाईक टू कम टू यू नाव. कारण की आपण आदिवासी मुलांमध्ये पण बरंच काम केलं आहे, तर शहरी आणि आदिवासी मुलांमध्ये त्यांना शिकवताना काही फरक जाणवला का आपल्याला? हो, तसं पाहिलं तर 2-3 गोष्टी मी ऑब्झर्व केल्या. त्याच्या आधी सगळ्यात थोडं असं सांगेन की तुमच्या शिकण्याच्या संदर्भात त्या शिक्षकाची भूमिका ही खूप महत्वाची असते. की तुमचा शिक्षक जो आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास पाहिजे आणि शिक्षकाला विद्यार्थ्याची नाळ पूर्ण समजली पाहिजे. या 2 गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो नक्की विद्यार्थी घडायला मदत होते. मला सुदैवाने पहिले आमचे आदरणीय मोहन फडके सर शिक्षक असे मिळाले की त्यांनी सांगितलं की मकरंद, अरे आपल्याकडे खेळणारे खूप आहेत पण त्यांची स्पर्धा घेणारा कोणी नाहीये, तर तू आर्बिटर का होत नाहीस, तुझ्याकडे संयोजनाचं पण कौशल्य आहे. हे जे हेरणं असतं शिक्षकाचं की जे आपल्याला माहित नसतं, पण त्यांनी सांगितल्यामुळे मी ते आर्बिटर
झालो आणि तेव्हा पुण्यातला पहिला आर्बिटर असं मला शाबासकी मिळाली सगळ्यांची. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. दुसरं गोष्ट अशी झाली की भाऊसाहेब पडसलगीकर, आदरणीय भाऊसाहेब त्यांच्याकडून इतकं संयोजन आणि या गोष्टी शिकायला मिळाल्या की प्रत्येक येणारा मुलगाची काळजी आपण कशी घेतली पाहिजे, की जो आपला फॅमिली मेंबर आहे की त्याला काय हवं नको, इतक्या बारीक सारीक अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या आणि त्याचा मला सगळा बुद्धिबळ जल्लोष आणि इतर हे करताना उपयोग झाला. आदिवासी मुलांना शिकवताना आपण हे जे शिक्षकांचे जे होते, आणि आमची नुमवी शाळा पुण्याची प्रसिद्ध नूतन मराठी विद्यालय, तर हे जे शिक्षक जे सगळे मिळाले, हे शिक्षक कुठेतरी आतमध्ये डोकावत होते ह्या मुलांना सगळ्यांना शिकवताना. अजूनही ते डोकावतात की त्यांनी कसं केलं असेल, त्यांनी कसं आपल्याला शिकवलं असतं ह्या केसमध्ये, असं करतच ते शिकवलं जातं. आदिवासी मुलांना शिकवताना पण तोच भाव होता की त्यांच्यासारखं होऊन त्यांच्या बरोबरचा एक त्यांनी आपल्याला समजलं पाहिजे, तेव्हा ते आपल्याकडनं काहीतरी घेतील. तर त्यांची एकंदर जी उर्मी होती की आम्हाला काहीतरी वेगळं शिकायचंय, आम्हाला काहीतरी वेगळं शिकायला मिळतंय, हा जो काही त्यांचा भाग होता हा खूप अफलातून होता. कारण त्या मुलांना आपण जे भूक म्हणतो ना, की आम्हाला आमच्या समाजाला पुढे न्यायचं आहे, त्यासाठी आम्हाला शिक्षण हवंय, ही समज त्यांना त्या वयात होती की त्यामुळे त्यांना तो पाठ होता की आणि आपल्याला हा बुद्धीशी रिलेटेड हा जो आपल्याला खेळ शिकायला मिळतोय त्यासाठी ते खूप जीव ओतून मेहनत घेत होते. त्यामुळे त्यांनी खूप त्यात चांगला, आपण प्रगती त्यांची अशी मोजायची व ते किती नॅशनल खेळले हे, तर मी थोडासा वेगळ्या रोडवर विचार करतो की त्यांनी तो खेळ किती आत्मसात केला. आता जसं प्रवीण थिपसे सर म्हटले की त्यांच्या एक तुम्ही बेस्ट ह्युमन बिईंग होण्यासाठी ह्या ज्या बुद्धिबळाच्या उपयोगी गोष्टी पडतात, किंवा आपल्या बेले सरांनी जे सांगितलं की जेणेकरून तुम्हाला जी एकाग्रता, एका जागी बसायची सवय, विचार करायची सवय, या अशा अनेक गोष्टी, जिद्द, नेतृत्व गुण, ह्या अनेक गोष्टी तुम्हाला शिकत असता तुम्ही या खेळाच्या माध्यमातून. ही ती खेळाची ताकद आहे. आज त्या मुलांनी तिथे जाऊन, आज मी एक वर्षभर तिथे जाऊन आलो, तर प्रत्येकाने आपापला काहीतरी खूप छान उभं केलंय आणि आपल्याच आदिवासी भागात राहून उभं केलंय आणि आज कोणीही बुद्धिबळाला विसरलेलं नाही. आज त्यांच्याशी कम्पेअर करता जर का पुण्यात म्हणजे शहरासारख्या ठिकाणचं जर का झालं तर मुलांना फॅसिलिटीज खूप आहेत की ज्या फॅसिलिटी आहेत पालकही त्यांच्यासाठी खूप धावतायत. तर त्याची किंमत समोर त्यांना थोडीशी कमी वाटते का, अशी एक शंका आहे की ह्या मुलांना, की त्यांना जे रेडीमेड ज्या गोष्टी त्यांना मिळत आहे आणि जिथे नाहीये, जिथे भूक आहे तिथे खूप घेतलं जात आहे, पण इथे त्यांना दिलं जात आहे की त्यांना नकोच आहे का, किंवा त्यांना जास्त दिलं जात आहे का, किंवा त्यांच्यावर आता सर म्हणायचं की त्यांना त्यांच्यावर सोपवून दिलं जात नाही, त्यांना सारखं गाईड करत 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 त्यांना ते घडवायचा प्रयत्न केला जातोय का, इथून त्यांचे थोडासा सिरियसपणा कमी होतोय का, अशा अनेक प्रश्न मग ह्या इथल्या मुलांच्या बाबतीतले जमा होतात. की आता ही जी मुलं सांगतात आमची की नाही आज आम्हाला वही नाही सापडली, नियम का लक्षात ठेवलेस का रे, नाही, मग आम्ही आता सिस्टीम चालू केली, वही काढून टाका, वही हरवू शकते, डोकं हरवत नाही. पण आज आमच्या आदिवासी मुलांनी सगळे नियम डोक्यात आहेत. ते जे लक्षात ठेवणं की मला हे हवंय, मला हे शिकायचंय, ही जी एक आतून जी उर्मी लागते ना, की मला माझ्या समाजासाठी काहीतरी करायचं, ही त्यांच्याकडे मला ओतप्रोत भरलेली दिसली. की ही जी आत्ता आणि आपल्या इथे मुलांच्या ह्याच्यात आहे, पण ती त्यांना थोडंसं कुठेतरी इझिली अवेलेबल असल्यामुळे तो फरक पडत असेल असं मला थोडं कुठेतरी वाटलं. ऍब्सोल्युटली. आय थिंक ही आपली सगळ्यांचीच ह्युमन टेंडन्सी आहे. तसं बघितलं गेलं तर व्हॉट एव्हर इज इझिली अवेलेबल टू अस, आपल्याला जे खूप इझिली मिळतं ती गोष्ट आपण खूप ग्रँटेड घेतो. आणि एखादी गोष्ट जी आपल्याला मिळत नसते आपण त्याच्यामागे खूप जास्त क्युरियस असतो. तर मे बी याच्यामुळे पण असं असू शकतं की आदिवासी मुलं जी होती ती जास्त फोकस्ड होती, किंवा त्यांना जे आतापर्यंत एक्सपोजर मिळालं नव्हतं ते मिळायला लागलं, म्हणून दे वर मोर सिरियस अबाउट इट रादर. सो व्हेरी नाईस. आणि एक थोडा भावुक प्रश्न आहे, ते म्हणजे असं मी सुनील सरांसोबत बोलताना आपल्याबद्दल डिस्कस करत होतो आम्ही, की एका आदिवासी मुलीने आपल्याला एक भेट दिली होती. तर त्याबद्दल तुमचा प्लीज एक्सपिरियन्स शेअर कराल का आमच्यासोबत? काय खूपच म्हणजे अनपेक्षित होतं ते. आम्ही भोरच्या अलीकडे 12 किलोमीटर एक पसुरे नावाचं गाव आहे, तर तिथल्या एक जिल्हा परिषदेची शाळा होती ती. आणि म्हणजे तिथे गेल्या लक्षात आलं की अरे, मी आता जो पहिल्या पार्ट मध्ये म्हटलं की आपल्याला किती इझिली शिक्षण अवेलेबल आहे, आपल्या आजूबाजूला किती छान सुखसोयी आहेत, आणि ती मुलं ज्या पद्धतीतून तिथे येऊन शिकतायत,
म्हणजे प्रत्येक इथल्या मुलांना तिथे नेऊन दाखवलं पाहिजे. आपण जसे किल्ले दाखवतो किंवा या गोष्टी दाखवतो, प्रेक्षणीय स्थळ दाखवतो, त्याच्याऐवजी ह्या शाळांना नेऊन त्यांना एक दिवस दाखवलं पाहिजे की मुलं काय करतात, ही कशी शिकतात, ते शिकायची जिद्द काय आहे. आज तिथे मला अनेक अशी लोक तिथे आम्ही दरोडे सरांच्या मदतीने आम्ही तिथे हा सगळा उपक्रम केला आणि त्या शाळेचे सगळे शिक्षक मंडळींच्या. तर तिथल्या मुलांना अनेक पालक असे आहेत की घरी जेवायला नाही, शाळेत त्यांना वरण भाताचं जेवण मिळतं म्हणून पाठवणारे खूपसे तिथे आम्हाला भेटले. म्हणजे ह्या पद्धतीतून तिथे मुलं ती शिकतात की जिथे त्यांना रोजच्या 2 घासाची पण गडबड आहे. 4-4, 5-5 किलोमीटर वरून ती काही मुलं चालत येत आहेत, काहींना सायकली कोणीतरी संस्थेने गिफ्ट दिलेलं आहे, पण ती बिघडल्यावर काय करणार, पण तरी सुद्धा काही त्या सायकली घेऊन येत आहेत. म्हणजे 4-4 बस एकदाच येते तिथे, म्हणजे 2दा, एकदा शाळेच्या सुरुवातीला एकदा शेवटी. म्हणजे इतक्या त्या कठीण परिस्थितीतून ती मुलं शिकतायत, हे इतकं अंगावर काटा आणणारं सगळं होतं. आणि आम्ही जेव्हा तिथे हा उपक्रम केला तर सगळ्या शिक्षकांनी इतक्या मनापासून आम्हाला सपोर्ट केला की आम्ही आल्यावर त्या मुलांना त्यांच्या वेळातून फ्री करून आमच्या समोर आणणं. आम्ही चक्क वडाच्या झाडाखाली सतरंजी घालून बसायचो, इतकी धमाल तिथे यायची. आम्ही आमची सगळी जल्लोषिक टीम अरे म्हणजे वा. आमच्या बुद्धिबळाचे आमचे सगळे विद्यार्थी आम्ही सगळे तिथे जायचो आणि आम्ही तिथे त्यांना शिकवलं. खूप चांगला रिस्पॉन्स आला. जेव्हा आमचा कोर्स संपला आम्ही त्या मुलांचं पण ह्याच मुलांच्या सारखं मला खूप जाणवलं की आम्ही एक दर सोमवारी जायचं असं आम्ही जेव्हा गृहीत ठेवलं होतं. आम्ही एक त्यांच्यासाठी 8 तासांचा एक कोर्स तयार केला होता की एक बेसिक बुद्धिबळाचं नॉलेज त्यांना, की बुद्धिबळाचं तिथे एक बी पेरून यायचं आपल्याला एवढंच. तर पण त्याने तो 4 तासातच संपवलं. म्हणजे अरे बापरे. इतकं आम्हाला आश्चर्य वाटलं की अरे हे आपण जे काही केलं तर ते त्यांच्या आपल्यापेक्षा म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने ते सगळं ग्राफ्स केलं. त्यामुळे आम्हाला तो कोर्स वाढवायला लागला. इतकं छान आम्हाला रिस्पॉन्स त्या मुलांकडनं आम्हाला मिळाला. आणि जेव्हा शेवटचा दिवस आमचा तो आला तर तेव्हा खरी मला अशी सांगायची नाही कारण त्यांनी एका वेगळ्या भावनेने ती गिफ्ट होती. पण असंच त्या ह्याच्यात काय झालं की त्यांनी आम्हाला जेवायचा आग्रह केला. तर आम्ही म्हटलं की नाही आता तर काही आता तसं हे नाहीये, पण त्यात मग म्हणजे 2 मुलींनी नाश्ता बाकी सगळं ते एक शेवटचा आपण जो समारोप म्हणतो की या उपक्रमाचा एक समारोप. तर आम्हाला म्हटलं की त्यात 1-2 विद्यार्थिनी आहेत त्यांनी तुमच्यासाठी काही त्यांना तुम्हाला द्यायचंय. तर म्हटलं ठीक आहे. कारण काहींनी ग्रीटिंग केली ती, काहींनी ते फुलं दिली आणि काहींनी फोटो काढून घेतले की सर आम्हाला खूप छान हे झालं. आणि त्यांच्यातला जी मुलं अभ्यासात खरंच मागे होती ती त्या वर्षाच्या परीक्षेत पुढे सरकली. हे सगळे शिक्षकांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे खूप चांगले रिझल्ट तिथे आले. मी म्हणतो बुद्धिबळाचे जे बेनिफिट्स आहेत हे त्यांना खूप चांगल्या तऱ्हेने तिथे उपयोगी पडलेले आम्ही बघितले. तर त्या मुलींनी डबा आणला होता आणि तर त्यांनी एका खोलीमध्ये टेबल आणि सगळं मांडलं. तर आणि म्हटले सर आम्ही तुमच्यासाठी काही खाऊ आणलाय. तर म्हटलं तुम्ही कसे जेवता घरी? तर त्या म्हणल्या आम्ही खाली बसून जेवतो. म्हटलं मग मला टेबलवर का दिलं आम्हाला? नाही म्हणे तुम्ही, म्हटलं नाही आम्ही तुमच्यातलेच आहोत. तुम्ही कसं बसता तसंच आम्हाला बसायचं आणि तसंच आपण करूया. मग आम्ही अरे त्याच झाडाखाली सतरंजीवर सगळे गोल करून बसलो आणि त्यांनी म्हणजे खरडा आणि भाकरी असं त्यांनी आणलेलं होतं. हे त्यांच्याकडचं पक्वान्न असतं. बाप्पा. की इतकं ते असं इथे टच झालं म्हणजे आत्ताही मी खूप थोडा मी टाळतोय खूप कारण डोळ्यासमोर चित्र येत आहे ते. इमोशनल होत आहे. डोळ्यासमोर चित्र येत आहे की ज्यांच्याकडे ह्याची भ्रांत आहे म्हणून ते इथे शाळेत आणि म्हणजे सगळेच असे आहेत का म्हणतो तशी नाही, पण मोस्टली वर्ग हा या स्वरूपाचा. पण त्यांनी ते आणलं आणि त्यांच्या लक्षात आलं की तो खरडा आणि आम्हाला सवय नाहीये की तिखट लागतोय का. पण खरं खरं मी त्यांना उत्तर दिलं आणि खरंच नाही लागला. म्हटलं नाही मला अक्षरशः श्रीखंडासारखं गोड लागतं, तुम्ही काही काळजी करू नका. आणि आम्ही मग सगळ्यांनी बसून तो खाऊ खाल्ला आणि त्यांना इतकं समाधान वाटलं आणि आम्हाला इतकं समाधान वाटलं की आयुष्यभरासाठी बुद्धिबळाने मला दिलेली ही गिफ्ट आहे असं माझं म्हणणं आहे. की ह्या मंडळींपर्यंत आम्हाला पोहोचवलं आणि या बुद्धिबळाच्यामुळे मला ही लोक सगळी अटॅच झाली आणि एक आमची मोठी फॅमिली मेंबर्स मध्ये वाढ झाली. अमेझिंग. खूप सुंदर सर. म्हणजे भाकर आणि खरडा ऐकून तसं तोंडाला पाणी सुटलंय. पण गोइंग बॅक टू दॅट एक्सपिरियन्स, इट इज रिअली ग्रेट. म्हणजे तुम्ही ज्या भावनेने बोलतायत, यू आर सो टच्ड बाय इट की आय कॅन फील इट हिअर. म्हणजे ते फक्त शब्द नाहीयेत, इट इज रिअली अ फीलिंग इनसाइड. थँक्यू सो मच फॉर इट. आणि आता विनयजी,
बुद्धिबळ खूप चांगल्यारीत्या आपल्याला येतं, म्हणून व्यवसायात त्याचा फायदा आपण करून घेतलात का आणि कशा पद्धतीने केला? बुद्धिबळाचा व्यवसायामध्ये मला खूपच चांगला फायदा झाला, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. आता एक साधा अनुभव सांगायचा झाला, आता मी US आणि कॅनडामध्ये काही बरेचसे ऑपरेशन्स करतोय, तिथं माझ्या काही ऍक्टिव्हिटी चालल्या आहेत. तुम्हाला सांगायला मला आवडेल की माझ्याकडे US चा व्हिसा पण नाही आणि कॅनडाचा पण. ओके. मी तिथं कधी गेलोही नाही किंवा नाही तर जायचा प्रश्नच येत नाही. राईट. हे तेव्हाच जमतं जेव्हा तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करता येतं. तुम्हाला हे जे काय प्लॅनिंग आहे तुम्हाला चेसच शिकवतं. योग्य वेळेला योग्य मूव्ह करणं हे चेस इतकं जास्त तुम्हाला दुसरं कोणी शिकवू शकत नाही. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला चेसचा इतका जास्त उपयोग होतो. मला तर असं वाटतं त्याच्या मागे पण आता म्हटलो, चेस हा कंपल्सरी सब्जेक्ट करायला पाहिजे शाळेमध्ये. चेस हा नुसता खेळ नसून त्याच्यात पर्सनॅलिटी डेव्हलप होते, पूर्ण ग्रूमिंग तयार होतं त्याच्यात. याचा प्रत्येकाने प्रत्येक पालकाने आता फार सिरियसली विचार करायला हवा. आजकाल तर बरेचसे डॉक्टर सुद्धा रिकमेंड करतात मुलांना, जे इव्हन हायपर ऍक्टिव्ह मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चेस रिकमेंड करतात किंवा त्यांनी चेस खेळावं. खेळल्याने त्या मुलाचा पेशन्स वाढतो, त्याचा हायपर ऍक्टिव्हनेस कमी होतो. म्हणजे सायंटिफिक रिझन्स आहेत त्याच्या पाठीमागे. त्या बुद्धिमत्ता विकास आणि व्यक्तिमत्व विकास या दोन्ही गोष्टींसाठी बुद्धिबळा इतका सर्वांग सुंदर खेळ अजून तरी दुसरा नाहीये. बरं, आपला स्वतःचा भारतीय खेळ आहे आणि अवेलेबल इतका इझी आहे, तसं बघितलं तर सगळ्यात स्वस्त खेळ आहे. बरोबर. गरजेचं नाही प्रत्येक वेळेला तुम्हाला 2 माणसंच लागतात खेळायला, एकटा पण खेळू शकतो. आता तर आताच्या या कंडिशन मध्ये तर सगळेच जण ऑनलाईनच झाले, जसं आपणही आता सगळेजण ऑनलाईनच भेटतोय. एक्झॅक्टली. त्याच्याने तर जग अजून जवळ आलंय. तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातल्या कुठल्याही माणसाशी तुम्ही खेळू शकताय, कुठल्याही माणसाकडनं तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकताय, चांगले प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत. या सगळ्याचा वापर करून चेस बेसिक जरी खेळले, बेसिक जरी प्रत्येकाने त्या चेसचा अभ्यास केला तर त्याच्या इंडिव्हिज्युअल प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. मी माझ्याबद्दल तर नक्कीच सांगू शकतो की मला मात्र त्याचा आयुष्यात खूपच फायदा झाला आणि आजही होतोय. मला कुठल्याच माझ्या कुठल्याही प्रोग्राम मध्ये कुठल्याही प्रोजेक्ट मध्ये मला कुठल्याही अडचणी येत नाही, कारण ओपनिंग कशी करायची माहिती आहे, मिडल गेम कसा खेळायचा माहिती आहे आणि तो ओपनिंग करताना दिसत असतं की एंडिंग काय येणार आहे. आणि सर जास्त चांगलं सांगू शकतील याच्यामध्ये की कसं करायला हवं. याचा आपल्याला आयुष्यामध्ये ते कोरिलेट करता आलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. येस सर, परफेक्ट. ऑलराईट. ऍक्च्युली खूप प्रश्न येत आहेत व्ह्युअर्सचे आणि देर आर लॉट ऑफ क्वेश्चन्स. त्यांना खूप उत्सुकता आहेत बरेच प्रश्न विचारायला. पण त्याआधी एक शेवटचा प्रश्न मी पॅनलवर आता विचारणार आहे शरद सरांना एकदा, कारण भन्नाट 50 हे या पुस्तकाबद्दल थोडं ऐकलं आहे आणि त्यात आपले नाव पण आहे. तर प्लीज थोडीशी माहिती द्याल की व्हॉट दिस बुक इज ऑल अबाउट आणि कसा प्रवास आहे या पुस्तकापर्यंत आपला. ऍक्च्युअली आमचा क्रीडा पत्रकार क्लासमेट मित्र आहे संजीव उपाध्ये म्हणून, आणि तो जवळजवळ कॉलेजमध्ये असल्यापासून पत्रकार आणि क्रीडा पत्रकारिता आहे त्याचा विशेष आहे. परंतु पत्रकारितेच्या याच्यात त्याच्या संबंधात किंवा त्याच्या संपर्कात जेवढे लोक आले त्यातल्या 25 जणांना त्यांनी सिलेक्ट करून त्यांच्या बद्दलची माहिती किंवा त्यांची ओळख करून देणारं एक किंवा 2 पेजचं पुस्तकच त्याने काढलं, कारण हे त्याचं 22वं पुस्तक आहे. तो खूप चांगला लेखक आहे. परंतु भन्नाट 25 ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस अगदी सुरेश प्रभूंपासून, जे ते आपले केंद्रीय मंत्री होते, तिथून ते आपले सुधीर गाडगीळ, नंतर आपले राजसिंग डुंगरपूरकर, बॉम्बे क्रिकेट असोसिएशनचे असे बरेच, संजीव साबळे, शरद पोंक्षे, असे दिग्गज 25 जणांची त्याने बायोग्राफी म्हणता येणार नाही, कारण 2 पानात इंट्रोडक्शन त्यांचं द्यायचं होतं. परंतु मी काहीतरी आगळं वेगळं करतोय असं त्याचं म्हणणं होतं की नॉर्मल चेस प्लेअर जे करतात ते तू करत नाहीयेस, आणि म्हणून त्याच्या हिशोबाने ते भन्नाट होतं.
बाकीचे सगळे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले दिग्गज होते, पण बुद्धिबळाच्या क्षेत्रातलं मी काहीतरी वेगळं केलं म्हणून त्याने त्या भन्नाट 25 मध्ये माझा खरं म्हणजे माझं त्याच्यात उल्लेख करून माझाच हे वाढवलाय, माझा मान वाढवलाय असं मला वाटतं. परंतु वेगवेगळ्या क्षेत्रातलं भन्नाट 25 मी काही भन्नाट केलं अजून मला असं काही वाटत नाहीये, कारण मी खेळत गेलो आणि आकडे वाढत गेले. परंतु अशा प्रकारचा चॅलेंज आपण ज्यावेळेस काही घेतो तेव्हा त्याचं ज्यावेळेस रेकग्निशन होतं, हे छोटं का होईना पण एक रेकग्निशन आहे. जसं सुनील शर्मा सरांनी मला 1-2 वेळा नाशिकला बोलावलं होतं, तर आम्ही जे काही करतो त्याचं एक कुठेतरी रेकग्निशन होतं. त्यावेळेस अजून आपण काही जोरात करायची स्फूर्ती मिळते. जशी प्रवीण थिपसे आमच्या 100वा कार्यक्रमाला आल्यामुळे ही स्फूर्ती मिळाली. आणि त्याच दिवशी मला याने आमचा मित्र भेटला होता की असं असं, त्याला पण मी निमंत्रण दिलं होतं 100वा कार्यक्रमाचं, पण त्याने सांगितलं मी भन्नाट 25 मध्ये तुझा समावेश करतोय. आणि मला काही त्याची कल्पना नव्हती की ते भन्नाट बाकीचे 24 कोण आहे. परंतु ज्यावेळेस पुस्तक हातात आलं त्यावेळेस हे अशा प्रकारचं पुस्तक आहे भन्नाट 25. अरे वा, सुंदर. आणि त्याच्यात माझा उल्लेख होणं, मला वाटतं मी जे काही काम केलं त्याची एक छोटंसं रेकग्निशन आपण म्हणता येईल. तर छोटं नाही, खूप मोठं रेकग्निशन आहे ते. अँड रिअली हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स टू यू ऑन दॅट. आणि आपण आता म्हटलं की भन्नाट असं काही केलं नाही, पण खरंच आपण खूप काही भन्नाट केलं आहे. कारण त्या जसं तुम्ही सांगितलं की पहिले जाऊन तुम्ही त्या चॅम्पियनशिप खेळलात आणि त्यालाच हरवून दिलं आणि त्यांनी चेस सोडलं, ही इटसेल्फ इज अ व्हेरी भन्नाट गोष्ट आहे. असे काही अनुभव असतात. एक मला या बाबतीतला अनुभव सांगायचा आहे जो प्रवीण स्वतः सांगणार नाही, पण बुद्धिबळात पेशन्स म्हणजे कसा असतो. आणि मी 1987 ला आम्ही महाराष्ट्रात एक इंटरनॅशनल स्पर्धा झाली होती. आणि ही गोष्ट आहे मार्च एंड 1987. त्यावेळेस प्रवीण थिपसेचे 2 इंटरनॅशनल ग्रँडमास्टर नाम झाले होते आणि मी त्या स्पर्धेसाठी टेबल डायरेक्टर म्हणून गेलो होतो. इंटरनॅशनल ग्रँडमास्टर टुर्नामेंट होती आणि खूप मोठे प्लेयर होते, कारण त्याच्यात US नॅशनल चॅम्पियन निक डिफर्मियन पासून इतर बऱ्याच देशांमधले होते. आणि मला हे विशेष सांगण्यासारखं वाटतंय की प्रवीण थिपसेला 3रा ग्रँडमास्टर नॉर्म हवा होता, तो भारतातला पहिला ग्रँडमास्टर होण्यासाठी. आणि त्याच्यात शेवटच्या 3 राऊंड बाकी असेपर्यंत त्याने जेवढे ग्रँडमास्टर होते सर्व ग्रँडमास्टर्सना हरवलं होतं. आणि शेवटच्या 3 राऊंड मध्ये टेक्निकली त्याला फक्त 3 राऊंड मध्ये एकच पॉइंट हवा होता. शेवटच्या 3 राऊंड. आणि तिन्ही शेवटचे जे प्लेयर्स होते तिन्ही इंटरनॅशनल मास्टर होते. कम्पॅरेटिव्हली तेवढा फॉर्म त्यांचा नव्हता, परंतु काही कारणामुळे टाइम ट्रबल मध्ये असेल किंवा की प्रवीणने ते 3 गेम मध्ये ज्यावेळेस 2 गेम रिझाईन केले त्यावेळेस मी तिथे टेबल डायरेक्टर असून सुद्धा माझी तळपायची आग मस्तकात गेली आणि मी भडकायचो. आणि प्रवीणचा शांत चेहरा बघून मी आणखीन भडकलो त्याच्यात की अरे आपल्याला एकच पॉइंट हवाय, 2 हे झाल्यानंतर सुद्धा एवढा शांत कसा राहू शकतो. आणि प्रवीणला तो मला वाटतं अर्ध्या पॉइंटनी काहीतरी त्याचा 3रा ग्रँडमास्टर नाम हुकला. आणि त्याच्यानंतर कोणीही नर्वस होऊन ते सोडली असती, कारण त्याच्यानंतर विश्वनाथ आनंद झाला आणि विश्वनाथ आनंदने लागोपाठ 3 स्पर्धांमध्ये 3 ग्रँडमास्टर नाम जिंकून तो भारतातला पहिला ग्रँडमास्टर त्याच वर्षी डिसेंबरमध्ये झाला. हा जर प्रवीणला जर नाम मिळाला असता तर आज तो भारतातला पहिला इंटरनॅशनल ग्रँडमास्टर असता. आणि मी पेशन्स अशा करता म्हणतो की अशा प्रकारच्या गोष्टीमुळे कोणत्याही प्रकारचे पेशन्स न घालवता तो कन्सिस्टंटली खेळत राहिला, त्याचे परफॉर्मन्स आंतरराष्ट्रीय स्तरावरती करत राहिला. आणि बरोबर 10 वर्षांनंतर त्याने, कारण मधल्या काळात त्याचे जे तर 1997 ला त्याचा जो ग्रँडमास्टर त्याचा जो परफॉर्मन्स झाला, म्हणजे मधल्या काळात त्याचे परफॉर्मन्स बरेच झाले होते, परंतु 1997 ला फायनली तो ग्रँडमास्टर झाला. तो त्यावेळेस भारतातला 3रा ग्रँडमास्टर झाला. परंतु त्या एका अर्ध्या पॉइंटमुळे तो भारताचा पहिला ग्रँडमास्टर होताना बघायचं भाग्य आम्हाला मिळालं नाही म्हणून आमचा संताप झाला. पण त्याचा जो पेशन्स होता आणि त्याचा जो थंडपणा होता त्याच्यातनं बरंच काही आम्हाला शिकण्यासारखं होतं. पण आय थिंक वी मिस्ड अवर फर्स्ट ग्रँडमास्टर फॉर हाफ पॉइंट. आणि हा पेशन्स प्रवीणकडनं किंवा प्रवीण थिपसे
जे आज महाराष्ट्रातले पहिले मुंबईतले एकमेव ग्रँड मास्टर आहेत, त्यांच्याकडनं आमच्यासारख्यानी आणि नवीन येणाऱ्या प्लेयर्सनी शिकण्यासारखे. करेक्ट, ऍब्सोल्युटली. अगदी प्रेरणादायी असं एक एक्झाम्पल तुम्ही दिलं आहे. बेसिकली हाऊ टू कीप युअर कूल आणि कसं कन्सिस्टंट राहायचं, कसं पेशंट राहायचं, या गोष्टी शिकण्यासारखं आहे. मला वाटतं आपण काय गमावलं त्यापेक्षा आज आपण काय आहोत या गोष्टीकडे जर आपण बघितलं तर सिरियसली वी आर सो प्रिव्हिलेज्ड की आपल्या पॅनलवर आज इतकी मोठी लोक आहेत. त्यावेळेस तर कोल्हापूरचे काशीनाथ मंगल यांनी ही स्पर्धा घेतली होती. अच्छा. आणि ती एवढी अफलातून घेतली होती स्पर्धा की इतकी सुंदर स्पर्धा त्याच्यानंतर मी त्या काळात तरी बघितली नव्हती. आज ते आपल्यात नाहीत म्हणून मी त्यांचा उल्लेख केला. ओके. सो रिअली विथ दॅट मेमरी, ती मेमरी घेऊन आता आपण पुढे वळणार आहोत आणि खूप मजा येते. बेसिकली वेळ कसा निघून गेला आपल्याला समजलं नाही आणि बरीच प्रश्न आली आहेत. सो व्ह्युअर्स कडनं सर्वात पहिला प्रश्न प्रवीण सरांसाठीच आहे आणि दॅट इज व्हॉट शुड बी द स्ट्रॅटेजी टू टीच चिल्ड्रन बिलो 7 years. 7 वर्षांखालील मुलांना शिकवण्यासाठी काय स्ट्रॅटेजी अप्लाय केली पाहिजे? मला वाटतं आपण म्हणजे हा इंग्लिश मध्ये उत्तर देऊ की मराठीमध्ये देऊ उत्तर? आय थिंक इट इज आस्क्ड इन इंग्लिश, व्हॉट एव्हर तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल, दॅट्स फाईन. So I think below 7 we are dealing with an age which has lot of memory but reasoning power has not been developed. So it's a logic based game and we must ensure that whatever you are teaching is not memorized but is understood. You can yourself see that in school no one can just read the books and understand that. That's why we have teachers who explain the things to us. So as the chess masters say, the most important thing for a trainer is not to feed them with lot of data. Data are all available. 80 lakhs games, 85 lakhs games are available to get into your brain so that you are able to retrieve it at right moment. That habit has to be developed at a very young age. You see at some age, some players, everybody starts equally, but some are successful because they develop a habit of learning themselves, studying themselves. So understand to be able to think yourself. I think that is the quality which every child must develop into, and trainer must question every time after what is being taught. Then you have to ask, what did you learn today? Even parents have to ask, but I think it's very important that they understand the things and not memorize, because their memory is good and logical power is less. So that's more likely that they memorize and reply in an instant without understanding. It doesn't benefit them. So you have to be very particular about that. Right. Very well answered. I think Advait Patil from Pune had asked this question and I hope you have got the satisfactory answer from Pravinji. पुन्हा अजून एक प्रश्न सर तुमच्यासाठीच आहे. आय थिंक हा एकाकडनं नाही बट लीग मध्ये खूप सगळे एकत्र एकच प्रश्न विचारतात की सर तुम्हाला चेस कोणी शिकवला? सो हू टॉट यू चेस? आय थिंक इट ऑलरेडी वी वुड ऑल्सो लाईक टू नो. मला म्हणजे बेसिकली चेस शिकवलं आईने, आई आणि वडिलांनी, आणि नंतर माझे थोरले बंधू माझ्यापेक्षा मोठे होते आणि पुस्तकं सगळी इंग्रजीमध्ये असायची, तर त्यांनी खूप मला शिकवलं आणि ते पण खूप स्ट्रॉंग होते, म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन किंवा त्यांचे रिझल्ट पण खूप होते. परंतु मला असं वाटतं की प्रत्येकाने मला शिकवलं, माझे स्टुडंट्स, माझे मित्र. आणि लहानपणी जेव्हा बॉबी फिशरचं मी एक एक्झाम्पल देतो की बॉबी फिशर ज्यावेळी चॅम्पियन झाला होता तर त्यावेळी त्याच्याकडे खूप कल्पना, खूप अशा विचित्र कल्पना की ज्या चांगला प्लेअर कधी खेळू शकणार नाही अशा प्रकारचे धक्कादायक, दिसायला खराब आणि प्रत्यक्षात चांगल्या अशा मूव्स तो खेळत असे. तर त्याला विचारलं की अशा विचित्र मूव्हचा तुला कसं काय तुला सुचलंय? 1972 मध्ये आम्ही ते वाचलं तर मला धक्काच बसला. तो म्हणला की ज्यावेळी माझ्याकडे काहीच व्यवसाय नव्हता 59 साली किंवा मी त्या चॅम्पियनशिपच्या 12 किंवा 13 वर्ष आधी, तर त्यावेळी मी बेट गेम्स खेळत असे सर्वाइव्ह होण्यासाठी. आणि मी जिंकलो तर $1 आणि ऑपोनेंट जिंकले तर $20. अशा मी ऑड्स द्यायचो आणि खिशात $20 काय $1 नसायचा, पण असे मी ऑड्स द्यायचो. आणि बरेचदा जिंकल्यानंतर माझ्या असं आढळून आलं मला की तो ऑपोनेंट जो बिगिनर जो खेळायचा त्याची कल्पनाशक्ती खूप चांगली होती आणि तो खूप असं म्हणजे चांगल्या मूव्स करायचा, पण पुढे त्याला गेम येत नसल्यामुळे तो गेम जिंकायचो. तो फिशरनी एक इगो स्वतःचा न राखता ग्रँडमास्टर झाल्यावर देखील आणि त्यापूर्वी देखील की प्रत्येकाकडून त्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे मी एक ठरवलं की माझा प्रत्येक ऑपोनेंट आणि मी बघितलेला प्रत्येक गुरु, माझा प्रत्येक स्टुडंट हा प्रत्येक जण माझा गुरु आहे आणि एव्हरीबडी टीचेस मी. पण फ्रॉम दॅट पॉइंट ऑफ व्ह्यू
मेनली मला म्हणजे आईने शिकवलं, नंतर माझे थोरले बंधू अभय ठिपसे त्यांनी शिकवलं, आणि त्याच्यानंतर व्हेरियस रशियन ट्रेनर्स मध्ये कधी कधी आम्हाला मिळाला शिकायची शक्यता. तर त्यात मार्क टायमनॉफ जे वर्ल्ड चॅम्पियनशिप कॅन्डिडेट होते ते, आणि सगळ्यात महत्वाचं मला वाटतं युरी अवेरबख, त्यांचं नाव घेतलं पाहिजे, ज्यांनी आता जे सगळ्यात मोठे लिव्हिंग ग्रँडमास्टर आहेत 98 वर्षाचे, आणि 400हून अधिक त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत. आणि त्याच्यात माझ्या अशा प्रकारचा म्हणजे एक प्रेम भावना देखील आहे जशी आपल्याकडे. तर त्यांनी खूप मला गोष्टी शिकवल्या साध्या साध्या. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही भेटायचो ती येऊन सांगायचे या पोझिशन मध्ये असं होतं, माझी असं पोझिशन किंवा त्यांची असं, तरी ते येऊन आपण सांगायचे. तर मला वाटतं असं प्रत्येक जण, मला जवळजवळ शेकडो गुरु आहेत असं मला वाटतं. अमेझिंग. म्हणजे आणि प्रत्येकाकडनं शिकण्यात एक फायदा हा असतो की प्रत्येकाची क्वालिटी वेगळी असते. तर जेव्हा तुम्ही 10 वेगळ्या लोकांकडनं शिकतात, यू ऍक्च्युअली लर्न 10 डिफरंट क्वालिटीज फ्रॉम एव्हरी पर्सन. म्हणून तो एक फायदा नक्कीच असतो. थँक्यू सर. अजून एक प्रश्न परत तुमच्यासाठीच आहे, आणि तो पण पुण्याहून अद्वैत पाटील यांनी विचारला आहे की व्हॉट काइंड ऑफ पाथ वी कॅन फॉलो व्हाईल टीचिंग टू द किड्स ॲज दे आर व्हेरी मूडी. बरेच म्हणजे मुलं डेफिनेटली आपलं जेवढं कॉन्सन्ट्रेशन असतं किंवा द सिरियसनेस विच वी हॅव मुलांमध्ये तो नसतो. तर खूप मूडी असल्यामुळे त्यांना ते कसं हँडल करायला पाहिजे, असा प्रश्न अद्वैतने विचारला. I think it's easier to teach moody children. If a moody child is not taking interest in your class, it means that you're not able to make it interesting to that particular child. Right. So try to understand the personality of the child, and you can try to make it very interesting to the child. The way methods will differ from one to other depending on the nature of children, but I think you must make it interesting to them because you are teaching below 7. So you must make it interesting that they should be eager to take the next class. Even if they are taking one class a week, they will be eager and asking their parents when is the next Thursday. And I think one of the masters of this is Bhagyashri, because her students are all looking forward to coming, and she deals with children less than 6 years and sort of 5 years and 6 years, and the children are sort of so at ease with her that they are looking forward. I think that sort of connect has to be there. Make sure that you are connecting with them at their level of intellect. Correct. So you have to be a kid to teach a kid maybe, and you have to create that interest in them. Yes. Yes. Okay. Pravin sir, one more question for you by Shrishti Munot. She is saying that she plays chess every day, but the winning rate is not as expected. So are there any tips for it? I think this is a problem with 99% of players. To some extent, I can say that Sharad also could have faced the same problem, or Beleji also. There's a lot of knowledge acquired because they have gone through games. The only thing is there are two things about success. One is that you should be sort of, there should be some आपण मराठी त्याला विजिगीषु वृत्ती म्हणतो, will to win. That is sometimes not equal in all, and we have to try to develop that. And more important is at a particular level of play, a mechanism is developed in which you will convert the data into knowledge. What happens is when a common player sees a game or plays a game, they play by rote, by whatever they have learned. The thinking process has not developed. So whatever they have played, they try to imitate that. And it happens with more than 99% of players. That is why we see very few players being successful. So we have to make sure that that process starts. Initially you start writing down if you watch a game, what did you learn from this game? Or if you play a game, then why did you lose? You write in a descriptive language, write 4 or 5 sentences of that. And if you won, then write 4 or 5 sentences of what happened in that game to your opponent. Why did your opponent lose? I think that habit teaches you more, that analysis. You can confirm with other people, but exactly the process of converting data into knowledge is missing, and playing by rote has become a major problem. I've seen players who have played the same level for 30 years or 40 years, and I don't want that to happen to everybody. So they must think independently and make a habit of learning something from every game. Great. So Shrishti, I think you have got the answer very correct, and just focus a little more on your writing skills so that you can absolutely understand that how you have to actually take the game forward next time, right? Next question is for Vinay ji, Mr. Vinay Bele sir. आणि प्रश्न असा आहे की which opening would you prefer in blitz game? आणि उत्तर मराठीत दिलेलं म्हणजे expected ahe. So which opening would you prefer in blitz game?
लीड्स गेम जर 1 मिनिटचा खेळायचा हवा असेल तर तुम्ही तर किंग्स गॅम्बिटच खेळायला पाहिजे मला वाटतं. अग्रेसिव्हली खेळायला हवं. सॅक्रिफिशियल. तर तुमचा आवाज थोडा कमी येतो. कॅन यू जस्ट व्हॉल्यूम अप युअर किंग्स गॅम्बिट खेळायला पाहिजे. किंग्स गॅम्बिट. ओके. Okay. Next is for Sachin. I'm sorry. Next is for Vaze sir. Sharad sir, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे from Sachin व्यवहारे from Nasik. आणि प्रश्न असा आहे की ऍज अ पेरेंट हाऊ वी कॅन डील विथ आवर किड्स आफ्टर टुर्नामेंट. म्हणजे टुर्नामेंट झाल्यानंतर मुलांसोबत कसं डील करायचं. मला वाटतं प्रश्न अशासाठी असेल, जसं तुम्ही एक एक्झाम्पल दिलं प्रवीण सरांचं पण, की खूप कन्सिस्टंट होते, ते खूप शांत होते अशा पण एका ऍटमॉस्फिअर मध्ये जिथे ही न्यू की एकच पॉइंट आहे बट स्टील ही इज नॉट गेटिंग इट. सो मे बी इट इज रिलेटेड टू दॅट की मुलांना कसं हँडल करायचं पोस्ट टुर्नामेंट. शरद सर. बेसिकली एखादा मुलगा ज्यावेळेस टुर्नामेंट हरतो किंवा एखादी मॅच ज्यावेळेस हरतो त्यावेळेस त्याला फायर करणं, कारण तो त्या मानसिक परिस्थितीमध्ये नसतो की आपण त्याला काही फायर करावं. इट्स अ टाइम फॉर वी हॅव टू बी ॲब्सोल्युटली केअरफुल ॲज अ पेरेंट. दुसरं आपण त्याची तुलना करतो, जसं मगाशी प्रवीण सरांनी जे सांगितलं, आपण एकाची तुलना दुसऱ्याची, की तो खूप चांगला खेळला म्हणून आपण हरलो, त्यापेक्षा आपल्याकडनं अशी नेमकी कोणती मिस्टेक झाली हे जर आपण पुन्हा जर तो गेम लावून बघितलं तर आपलं त्यातलं जे फ्रस्ट्रेशन आहे एखादा गेम हरल्याचं, ते नॉर्मली काय असतं, आपण ज्यावेळेस एखादा गेम कम्प्लीट करतो त्यावेळेस त्याच्यानंतर तो 5च मिनिटं तुमच्या कम्प्लीट लक्षात राहतो. एकदा तुम्ही दुसऱ्या गेमकडे वळलात की मग तो तुम्हाला गेम त्याच्यात दुसरा ओव्हरलॅप झाल्यामुळे, मी खास करून मेमरीच्या बाबतीत बोलतोय, की एखादा ज्यावेळेस मुलगा हरतो गेम त्यावेळेस त्याचं नेमका तो कुठे चांगला खेळला याचं जर आपण कौतुक केलं त्या मुलाचं, तेव्हा नाही, दिस इज नॉट दी ओनली गेम यू हॅव. कारण आपल्याला नॉर्मली बुद्धिबळाचा जो गेम असतो तो कधी नॉकआउट नसतो. तिथे बेस्ट इज चोजन. जे समजा 7 राऊंड असतील तर 7 पैकी समजा पहिल्या 3 जरी हरला तरी सुद्धा यू आर नॉट लॉस्ट. कदाचित तुम्ही पहिले नाही येणार, पण जे काही राऊंड उरलेला आहे, यू हॅव टू कम्प्लीट दी राऊंड, यू हॅव टू प्ले एव्हरी सिंगल गेम टू विन. कारण आपण मागच्या गेम मध्ये काय आपण नेमकं हे केलं, परंतु ऍज अ पेरेंट तुम्ही ज्यावेळेस त्या मुलाशी बोलता त्यावेळेस आपण त्याला एक प्लेयर म्हणून किंवा मोठा भाऊ म्हणून, पेरेंट म्हणून त्याच्याकडे न बघता एक त्यातला मोठा खेळाडू म्हणून आपण त्याला सपोर्ट दिला पाहिजे की नाही, यू हॅव 1 मोर गेम टू गो, दिस इज नॉट दी एंड, दिस इज जस्ट अ बिगिनिंग फॉर द नेक्स्ट गेम. मागच्या गेम मध्ये काय झालं, आपण नेमके कुठे चुकलो हे लक्षात घेऊन आपण पुढच्या वेळेस ते करेक्ट करायचं. इट इज दॅट इझी. दॅट्स इट. ऍब्सोल्युटली. सो आय थिंक एक कम्पॅरिझनचा जो पॉइंट येतो की मुलांमध्ये कम्पॅरिझन खरंच नको करायला, बिकॉज दॅट क्रिएट्स प्रेशर इन देअर माइंड. आणि म्हणून ते फोकस पण ठेवू शकत नाही, कारण की ते त्या प्रेशरने खेळायला जातात आणि देन देअर फोकस लूजेस की नो आता मी हारलो तर काय. दॅट फिअर टू लूज आय थिंक पेरेंट्स इथे क्रिएट करतात. ते पण एक वी शुड डिडक्ट, राईट. आय थिंक आपण मी एक वाक्य फक्त ऍड करीन. आपला जो काही 20 मिनिटाचा गेम असतो, मला ते चक दे इंडिया मधलं वाक्य आठवतं की ती जी 20 मिनिटं असतात दॅट यू हॅव टू गिव्ह युअर बेस्ट. वेदर, कारण त्याच्यावरती बऱ्याच आपल्या त्यावेळेचे मानसिक स्थिती काय आहे त्याच्यावरती सुद्धा बराचसा गेम अवलंबून असतो. पण ती जी 20 मिनिटं असतात दॅट यू हॅव टू गिव्ह युअर बेस्ट, आणि त्याच्यानंतर यू हॅव टू स्विच ओव्हर टू नॉर्मली. एवढंच मला त्याच्यात सांगता येईल. थँक्यू सो मच सर. द नेक्स्ट क्वेश्चन इज फॉर मकरंदजी, मकरंद वेलणकर सर. आणि प्रश्न असा आहे की प्लेइंग चेस ॲट होम अँड प्लेइंग चेस ॲट अ टुर्नामेंट इज व्हेरी डिफरंट. सो हाऊ डू वी टीच आवर किड्स टू ॲब्सॉर्ब द प्रेशर ऑफ टुर्नामेंट. म्हणजेच डेफिनेटली घरी चेस खेळणं आणि टुर्नामेंट मध्ये जाऊन चेस खेळणं या दोन खूप वेगळ्या गोष्टी आहेत. तर मुलांना तसा एक्सपोजर मिळेल किंवा त्या टुर्नामेंट मध्ये त्या ॲटमॉस्फिअर सोबत खेळण्यावर खेळताना प्रेशर असतो, तो कसा हँडल करायचा हे मुलांना आपण कसं गायडन्स द्यायचा पेरेंट्सनी, दॅट्स द क्वेश्चन. मकरंद सर. जेव्हा आपण घरी चेस खेळत असतो किंवा आपण क्लासमध्ये खेळत असतो तेव्हा आपण एक शिकायचा अँगल त्याच्या मागे असतो. जेव्हा आपण स्पर्धेला जेव्हा खेळत असतो तेव्हा आपल्याला जिंकायचा अँगल त्यासाठी की तो राऊंड आपल्याला जिंकायचा असतो. त्यामुळे जेव्हा आपण घरी प्रॅक्टिस करताना आपल्याला त्यात आपण काही डेव्हलपमेंट सुधारणा करू शकतो.
पण जेव्हा आपण स्पर्धेचा डाव खेळत असतो तेव्हा त्या स्पर्धेच्या डावात आपल्या सुधारण्याला काही वाव नसतो. त्यामुळे तिथल्या ज्या खेळ्या आहेत त्या विचारपूर्वकच खेळल्या गेल्या पाहिजे. तिथलं जे आमचे सर आम्हाला कायम सांगायचे की तुम्ही जेव्हा बोर्डवर बसता तेव्हा समोर कोण आहे बघायचं नाही, तुम्हाला राजाला कैद करायचं, एवढंच लक्षात ठेवायचं. ही तुमची मानसिकता पाहिजे. तो तुमचा मित्र आहे, पण कधी नंतर तुम्ही जर का तुम्ही जिंकला तर त्याला नक्की कॉंग्रॅट्स करा की तो तुमच्याबरोबर खेळून त्यांनी तुम्हाला जिंकायला संधी दिली. पण ती बोर्डवरती मात्र लढाई त्याला एक्सक्यूज नाही करायचं की अरे हा ठीक आहे हे कर दुरुस्त किंवा ह्या पद्धतीने, कारण तो तुमचा स्पर्धेचा डाव आहे. हा जो काही भाग आहे तर हा लक्षात ठेवला पाहिजे की जिथे जिद्दीने जिंकण्यासाठी, आता जसं वझे सर म्हणले किंवा बेले सर म्हणले की जेव्हा आपण स्पर्धेत खेळतो तेव्हा मी जिंकण्यासाठी बोर्डवर बसलेलो आहे आणि मी जिंकूनच उठणार आहे. मग शेवटच्या प्याद्या निशी मी जिंकायचा प्रयत्न करणार आहे. मी कुठेही डाव सोडणार नाहीये, मी कुठेही रिझाईन करणार नाहीये, मी शेवटपर्यंत लढणार आहे कारण तर मला जिंकायचंय. ही जी भावना तुमच्यात तयार व्हायला पाहिजे, ही तुमची भावना या स्पर्धेसाठी उपयोगी पडते. मी किंवा आपले थिपसे सर पण मगाशी म्हणले की पुढे काय नाही, आत्ता मी कुठे आहे, आत्ता हा डाव मला जिंकायचा आहे, मी मागे काय खेळलोय, मी पुढे काय खेळणार आहे हे आता डोक्यातनं काढून टाकायचं आहे. स्पर्धेसाठी ही तयारी अत्यंत मानसिक तुमची तयार होणं खूप आवश्यक आहे. घरी प्रॅक्टिस करताना आपल्याला या सगळ्या एक्सक्यूज मिळू शकतात, पण स्पर्धेच्या वेळेला मात्र मी मगाच्या डावात ही चूक केली तर आपण डोक्यात ठेवून पुढचा डाव खेळायला घेतला तर तो डाव पण जाण्याची शक्यता जास्त असते. आता मी खेळलोय, आम्ही आमच्याही जेव्हा मुलांना स्पर्धा जातात तेव्हा आम्ही त्यांना सांगतो प्रत्येक राऊंड हा त्या स्पर्धेचा शेवटचा राऊंड आहे आणि तो जिंकला की तुम्ही चॅम्पियन होणार आहात असं ठरवून त्या प्रत्येक डावावर तुम्ही बसा. प्रत्येकाने स्पर्धा घेताना जर का असाच विचार करून जर का त्या बोर्डवरती बसलं, भले तो शेवटचा तुमचे 0-0 असू, त्यांनी नाही फरक पडत, मी ज्या डाव बसलोय तो मी जिंकूनच उठणार आहे. ही मानसिकता तुमची तयार व्हायला पाहिजे आणि या मानसिकतेत तुम्ही स्पर्धा खेळली पाहिजे असं मला वाटतं. सुपर, व्हेरी वेल सेड सर, थँक्यू सो मच. विनय सर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे की तुमच्या मनातले बोटविनिक चेस स्कूल हे तुम्ही कसं बघताय पुढे पण, आणि तुमची प्लॅनिंग काय आहे या कम्प्लीट चेस स्कूलच्या मागे? मला वाटतं या प्रश्नाला शर्मा सरांनी उत्तर द्यायला हवं. सुनील सर, तुम्हाला पास केलेला आहे क्वेश्चन विनय सरांनी, सो प्लीज. माझी इच्छा आहे की नाशिक मधून येत्या 10 वर्षामध्ये 10 तरी ग्रँड मास्टर तयार, ही माझी इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने आवाज थोडासा कमी येतोय. माझं जे विजन आहे चेस बोटविनिक चेस स्कूल बद्दल, ते नाशिक मधून 10 तरी ग्रँड मास्टर 10 वर्षात तयार व्हावे आणि त्या दृष्टीने मी इथे काम करू आहे. जास्तीत जास्त इथे चांगले प्लेयर तयार झाले पाहिजे आणि कॉम्पिटेटिव्ह प्लेयर्स झाले पाहिजे, ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळतील. आणि ज्यावेळेला नाशिकचा एखादा प्लेयर जाईल आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळण्यासाठी, अपोनंटने त्याला विचारलं की तुम्ही कुठून आले आहेत, तर यांनी सांगितलं भारतातनं, आणि पुन्हा त्यांनी विचारलं भारतातनं कुठल्या राज्यातनं, त्यांनी सांगितलं महाराष्ट्रातनं. तर अपोनंटने त्याला विचारलं पाहिजे की तुम्ही नाशिकमधून आला आहेत का. तर ही मी विजन ठेवून आम्ही आणि विनय सर दोघंजण आम्ही काम करतो. खूप मोठा आउटलुक आहे आणि लेट्स होप फॉर द बेस्ट की असं नक्की प्रॅक्टिकली होणार आणि आपण पॉझिटिव्ह राहिलो तर नक्कीच होणार. अँड व्हेन वी ऑल आर टुगेदर तर डेफिनेटली होणार. Okay, coming up to the next question for again Mr. Pravin Thispay. Lot of people are asking ki please share your experience when you were playing the when you were playing with the world champion Vishwanath Nahar. So please आपला experience आपण share करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. मला वाटतं there are different times, कारण माझं वय त्याच्यापेक्षा 10 वर्षांनी जास्ती आहे. So I played him when he was a child and I was national champion. And I also played him when he was already a candidate. तर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे एक्सपिरियन्स आले आणि दॅट वॉज
all the 10 matches have been very exciting. परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचा आणि माझा पहिला गेम जो झाला त्याच्यामध्ये आय वॉज द नॅशनल चॅम्पियन अँड द स्ट्रॉंगेस्ट प्लेअर इन द कंट्री, हायेस्ट रेटेड, अँड ही वॉज अ नॅशनल सब ज्युनियर चॅम्पियन हु हॅड जस्ट हॅपन टू क्वालिफाय टू द नॅशनल ए. त्यामुळे माझे व्हाईट पीसेस पण होते. अँड येट one after another, the moves I was facing, I played opening, which I played from both the sides. त्यामुळे मला त्याचे इन्स अँड आउट सगळे माहिती होते त्या पोझिशनचे. आणि हा मुलगा आपला बराबर खेळत होता, त्याचा स्पीडही खूप होता. आणि at one stage I found that I was very close to losing, although I had white pieces and I had apparently very appealing attack. And at that stage, I think I was able to find a very beautiful combination. I took 50 minutes as per Anand's memory also. I checked with Anand in 2010. So the game was in 1984. So I was able to find the only drawing way. Then subsequently we checked with the Indians recently. So that's something fantastic. I told everybody after the game, I couldn't understand or couldn't follow the way the boy was improving his position in a seemingly equal position. मला वाटतं की माझी ओपनिंग एवढी काही इम्प्रेसिव्ह झालं नाही. ब्लॅक वॉज एबल टू इक्वलाइज, बट दॅट डजंट एंड हिअर. I had castled on one side, he had castled on the other side. It was a very interesting match, and yet at one stage I had to find a forced way to make a draw, because the way he improved the position in that time, I was unable to grasp at that time. And even so many years later, 36 years later also, I'm not able to grasp how one player could have such a great feel about the position that one could improve. And then there was a time when he had already qualified two candidates, and I was white, and I played very safely there. But at that time in 1991, I needed 1 out of 1 to make my final grandmaster now. Sharad knows the story. So at that stage, I played a simple opening and he played a very simple line. So it was possible for me at one stage to make a draw, although he was much higher. He was 150 points ahead of me. But I had played reasonably well, and it was possible for me to make a draw by agreement by forcing the repetition at that time. And I wasn't able to do because the tournament position required. And the moment I refrained from repeating and making a draw, I was crushed in the remaining, in about 15 more moves. I was crushed. So he told me that this was your last time and the only time in the game to make a draw. And hereafter, you have no chance of even drawing. So I think but things that 7 years had gone past in between, and I did not see a single sort of negative change in the player. He expressed his opinions in the same confident and childlike ways, and he told me what was wrong and what was not correct and what was the latest trend. So that sort of, I didn't see any difference in the approach. Of course, I saw great change in the quality of play, but the style remained the same, and he was always able to give the best move even when he was not a good player. So I think the experience has been very delighting. And if I write a sort of book on the experience, it will at least be 100 pages writing about Vishwanathan Anand. I have so many things to remember, so many delightful memories that this forum is too small to express them. But these two games were really memorable to me. Amazing, superb. I think there are some qualities which never change in a person. Maybe, as you said, the style remained the same, but then there were other things which changed. Right, amazing. So, Pravin sir, one more question again for you, and it is by Vikram Maulankar from Nashik. So he's asking that while playing chess, many times some songs or music or thoughts are constantly running in the mind. So how to focus on the game in such situations? Songs, if it is, I don't know if songs are harmful, but yes, if it is disturbing concentration, then it is. I mean, if you're, I don't know, some players sing the songs and still find a good moves, but you're not allowed to. But so again, it depends on the individual. Generally, to me, external thoughts do affect, and I try to get rid of that, and I'm able in some ways. Also, if you are, I think if you develop a sort of mentality to love everything about the game and about the position and to find out various possibilities, then that game itself is so engrossing that no other thought can come to your mind. And I think that is very important. Concentration is important, but perhaps singing a song will not disturb it. But yes, thinking about
exam or some other thing or home matters will of course affect. You have to change it. You have to make sure that you are doing it professionally. राईट. आय थिंक शरद सरांनी पण या गोष्टीवर मगाशी सर बोलले होते की मग बाजूला काही पण सुरू असेल किंवा काही फोकस शुड बी दॅट मच दॅट यू आर जस्ट कम्प्लिटली इनटू द गेम. But I think everyone cannot do it, so that's why the question came up. Yeah, there's a famous story of Arjun. Although म्हणजे द्रोणाचार्यांनी सगळ्यांना सारखं शिकवलं होतं, but Arjun was able to concentrate only on the eye of the bird at that moment. So that being Right. able to concentrate is a great quality, and I think we have to learn that. If we do it, we have to give away a lot of things. Even if you don't enjoy the game, if you want to do it professionally, we have to learn to enjoy it. We have to find our own ways. Exactly. So everyone is not Arjun, but they can definitely try to be Arjun and grasping those qualities, right? Okay. So one more question. Dr. Sachin Vyavhari is asking that what is the difference between muscle memory and our mental memory? To whom is the question asked? Dr. Sachin Vyavhari, for you only. He's asking you that what is the difference between muscle memory and mental memory? Okay, actually I am not a doctor, so I can't reply to this. Muscle memory, and probably he means reflex and sort of conscious, because I've heard of short-term memory and long-term memory, but the muscle memory and mental memory I have not heard of, frankly speaking. If he means reflexes by muscle memory, then I can say that yes, reflex. You must combine the reflex and the mental memory, and for a successful player, it's necessary that your reflex and your specific mental memory must combine. Whenever you see a position, you must relate a pattern of having seen similar position and what happened, and that can be by the muscle memory or the reflex memory. You correlate, okay, this position, a similar position had come in a Fisher game or an Anand game, and how did he respond? And then the mental memory will be to execution of that. So if you are able to relate those puzzles in chess, or the position you are getting in a game, if you are able to relate it by a muscle memory, by reflex memory to something which a greater player has done, and mental memory is how to convert it into your own. So when I look at it, chess, I put it in 3 ways. That's not found in any book, but I think it's the simplest way of learning chess. That in a game of chess, you must know what is to be done and why it is to be done, and how it is to be done should be executed on the board. So here, most of the top players, if you see, say Anand and Carlsen, what they know, what is to be done and how it is to be done in a given position is common. And how basically executing that, how you execute it in your game is different. So I think the muscle memory tells you what is to be done and why it is to be done. Mental energy takes part in the second one, why it is to be done, and mental memory alone will take part in how you are able to execute that, how you are going to make the use of that. But of course, I am not a doctor, so I have not known these terms. I am presuming what he wants to know. Right. No, I think it is very well related to both the terms as well. आणि डॉक्टर कडनं असा प्रश्न येणं डेफिनेटली एक्सपेक्टेड असू शकतो आपल्याला. सो ही इज अ डॉक्टर हिमसेल्फ. ऑल राईट. आय थिंक आपल्याला वेळ समजलेलाच नाहीये, अँड इट्स ऑलरेडी 7:15. 2 तास कसे गेले सगळ्या मास्टर्स सोबत, शेअरिंग युअर अमेझिंग एक्सपिरियन्सेस, युअर वर्क इन दिस फील्ड. इट वॉज जस्ट अमेझिंग. आणि ऑफकोर्स आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण आज खूप काही नवीन शिकायला मिळालं असेल, त्यांना बरेच गायडन्स मिळाले असतील, कदाचित त्यांनी रिलेट केलं असेल की त्यांच्या लाईफमध्ये चेस रिलेटेड काय सिच्युएशन्स आहेत आणि ते तुम्ही कशा पार केल्या, कारण तुम्ही यातले दिग्गज आहात. आणि डेफिनेटली हिअरिंग फ्रॉम यू, लर्निंग फ्रॉम यू इटसेल्फ इज अ व्हेरी बिग थिंग फॉर ऑल ऑफ देम. सो 5th to 11th जुलै हा एक प्रवास आपण सगळ्यांनी एकत्र गाठला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 4 जुलैला सुनील शर्मा सरांचा बर्थडे होता. So we would like to wish a very, very happy birthday to this young gentleman who is still sweet 16, I suppose. आणि त्याच सोबत येस, हॅपी बर्थडे टू यू बिलेटेड दो. पण आपण ही मेजवानी म्हणू शकतो किंवा ऑल द डेलिकेसीज वर सर्व्ड फ्रॉम 5th to 11th जुलै in the field of chess by him.
आणि त्यांनी खूपच उत्तम पद्धतीने मुलांना शिकवलं आहे आणि आम्हाला खूप चांगले फीडबॅक्स मिळालेत. इव्हन चॅटबॉक्स मध्ये व्हॉट्सअपवर मुलांचे अगदी आवर्जून स्वतःहून रिप्लाय द्यायचे की आज खरंच खूप इन्फॉर्मेटिव्ह सेशन होता. आणि ती गोडी निर्माण करायचा जो आपण म्हणतो आहे एक कोशंट आहे, दॅट रिअली हॅज हिट. सो वी वुड लाईक टू थँक सुनील सर की तुम्ही एवढं छान त्यांना प्रशिक्षण दिलं आणि मस्त असा वर्कशॉप एवढ्या सगळ्या दिवसांमध्ये आपण पार पाडला आहे. अँड आय थिंक याच्याहून चांगल्या पद्धतीने आपण तुमचा बर्थडे सेलिब्रेट नसतो करू शकलो, बिकॉज यू आर अ हार्डकोर चेस प्लेयर आणि मुलांना शिकवण्यात तुम्हाला जी मजा येते, वी हॅव डन द ग्रेटेस्ट जॉब वी कुड. सो ओके, अँड वी आर सिलेक्टिंग अ विनर, बट देन त्याला काही अजून 1-2 मिनिटात आपल्याला समजेल की सर्वात चांगला प्रश्न कोणी आपल्याला विचारला होता आजच्या या पूर्ण सिरीज मध्ये. So I will just get back to you in a moment on this. Thank you. With the consent of other panelists, can I take your leave now? Because I have some other schedule. So, please, Bele sir, Sharma ji, I'll leave the meeting. Sorry Right. for that. I think it's only 2 minutes more, but I have to attend to. One of my classes going to start. So, Yes, I'll take your leave, please. Thank you. Sir, before you leave, I'm sorry to interrupt, but I would just like to announce a winner in front of you. Then definitely we are also ending the session. So winner is Advait Patil from Pune, and congratulations to Advait. Thank you so much, everyone, for being on the panel, and let's hope that we go forward with all our plans as we are already doing it. Thank you, Pravin sir, especially for the time. You have come here for all of us. You have given so much informative lessons to us, including those who don't understand what chess is. And we really look forward to some more amazing sessions like this. Thank you so much for being with us. thank you. And प्रवीण सरांना जायचं होतं म्हणून त्यांच्यासाठी मी स्पेशली थँक केलं. ऑफकोर्स इक्वली वी वुड लाईक टू थँक मिस्टर शरद वजे सर, मिस्टर मकरंद वेलणकर सर. मकरंदजी, तुम्ही खूप काय म्हणतो भावुक आणि भावनात्मक गोष्टी पण खूप आज सांगितल्या आणि ते समजतं त्याच्यामुळे की आपण किती मनापासून त्या गोष्टीशी वी आर देअर. शरद सर, थँक्यू सो मच फॉर युअर एक्सपिरियन्सेस एज वेल. तुमच्याकडनं आज हे शिकायला मिळालं की कदाचित आपल्याला माहिती नसतात काही गोष्टी, पण आपण जेव्हा खरं त्या करायला जातो आणि सॅक्रिफाईस काय असतो, या 2 खूप इम्पॉर्टंट आणि महत्वाच्या गोष्टी तुम्ही शिकवल्या. कारण की मला ती गोष्ट नेहमी लक्षात राहील की तुम्ही एका चॅम्पियनला फर्स्ट गो मध्ये हरवलं just to go and try to learn chess. So it's a memory saved in our mind from your side. Vinay sir, thank you so much once again. Botvinnik Chess School ही खूप उत्तम संकल्पना आहे आणि आय थिंक आपण अजून काही नवीन उपक्रम नक्की राबवूया आफ्टर द 52 कंटिन्युअस कॉन्सिक्युटिव्ह वीक्स जे आपण घेतलं होतं त्या व्यतिरिक्त. आणि सुनील शर्मा सर, वन्स अगेन बिलेटेड हॅपी बर्थडे टू यू. आणि यापुढे आपण पुन्हा एकदा एका मस्त प्लॅटफॉर्मवर भेटून काहीतरी मोठं करूयात. सो थँक्यू एव्हरीवन. वी आर सायनिंग ऑफ फॉर टुनाइट. थँक्यू एव्हरीवन. थँक्यू.